एका महिन्यात मॅक्झिमम किती वजन कमी केलं पाहिजे. कारण लोक आपण बघतो 10-10, 15-15 किलो वजन कमी करतात रे एका महिन्यात. मला माहित नाही ते कितपत हेल्दी आहे. तुम्हाला सायंटिफिकली तुम्ही जर वेट लॉस करताय तर तुम्हाला 2 ते 2.5 किलो तुम्ही हे महिन्याला लूज करणं इज हेल्दी. पण जर तुम्ही त्याच्याहून जास्त करताय तर म्हणजे काय, तुम्ही कुठेतरी तुमची लाईफस्टाईल सबस्ट्रॅक्ट करताय की बाबा मी कुठेतरी डाएटच चेंज केला माझा. तो तुम्ही डाएट आयुष्यभर फॉलो करू शकता का? तर करा. नाही फॉलो करू शकत तर मग जेव्हा डाएट सोडणार तेव्हा ते रिझल्ट निघून जाणार आहे. एक लक्षात ठेवायचं की तुमची लाईफस्टाईल हे तुमचे मिरर आहे. तुम्ही ऍक्टिव्हिटी करताना तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुम्हाला हार्ट पेन नाही होते किंवा तुम्हाला काही डिस्कम्फर्ट नाही होते. हा बाबा पाय दुखायला लागले वगैरे दॅट इज नॉर्मल, किंवा बाबा थोडासा हार्ट रेट वाढला, श्वास घ्यायला बेसिक त्रास होतोय, दॅट इज फाईन. पण अगदीच तुम्हाला धाप खूप लागते, बोलता येत नाही, गरगरतंय, चक्कर येते, ह्या गोष्टी काही असतील तर त्या गोष्टी थांबवणं गरजेचं आहे. कुठलीही ऍक्टिव्हिटी करा, तुम्हाला इंटेन्सिटी वाढवणं गरजेचं आहे. असं नाही की मी पहिल्यांदा सुरुवात केली 5 किलोमीटर चाललो, आज 2 वर्ष झाली तरी मी 5 किलोमीटर चालतोय, मग त्याच्यात तुम्हाला फरक नाही मिळणार. बरेच जण लेग्स करायचा कंटाळा करतात. तसं बघायला गेलं तर मोस्टली लेग्स तुमचे जास्त इम्पॉर्टंट आहेत, कारण की तुम्ही हातावर चालत नाही आहात, पायावर चालताय. कार्डिओ केल्याने स्ट्रेंथ नाही वाढणार, और स्ट्रेंथ ट्रेनिंग केल्याने तुमचं कार्डिओव्हॅस्क्युलर एन्ड्युरन्स नाही वाढणार. सो बेसिक तुम्हाला थोडं दोन्ही सगळ्या गोष्टी, फ्लेक्झिबिलिटी, कार्डिओव्हॅस्क्युलर एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ ट्रेनिंग, ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचंच आहे आयुष्यभर, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत. सगळ्यात हॉट टॉपिक म्हणजे प्रोटीन पावडरचा, की प्रोटीन पावडर नक्की गरजेची आहे का? हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द अमुक तमुक शो म्हणजेच टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि आमच्या रिसर्च टीमने ठरवलं आहे की आमच्यावरती पर्सनल अटॅक करायचा. परवाच ॲसिडिटीचा एपिसोड केला, आता फिटनेसवरती करायचं म्हणतायत. म्हणजे त्यांना दिसतं की आमचे जे काही गुणदोष आहेत ते स्पष्टपणे सगळ्यांसमोर मांडायचे. नाही, खरं जोक करतोय, पण द आयडिया इज की जे आम्हाला त्रास होत आहेत, जे आम्हाला पण समजून घ्यायचे आहेत, असेच विषय आपण आणत असतो आणि त्या विषयांवरती एक्सपर्टसोबत चर्चा करत असतो. तर सबस्क्राईब नसेल केलं तर आम्हाला दिसतं की 68% लोक अजूनही सबस्क्राईब नाहीत करत आहेत. तर प्लीज आत्ताच्या आत्ता जाऊन सबस्क्राईब करत तुम्ही. तुम्हाला जर आवडतोय कॉन्टेंट, परत परत बघता, पॉडकास्ट शेअर करता, मग करा सबस्क्राईब. काय म्हणजे काय चुकतंय काय? तर येस, आजचा जसं शार्दूल म्हणाला अत्यंत महत्त्वाचा एपिसोड फिटनेसबद्दल आपण बोलणार आहोत. आणि आम्ही दोन जे तुम्हाला वजनाने जास्त असलेली माणसं दिसत आहेत, ज्यांना फिटनेसची अत्यंत गरज आहे, आणि आज आम्हाला पडलेले प्रश्न विचारणार आहोत. आणि आपल्यासोबत आपला मित्र आहे अनुज शेळके, जो सोल फिटनेस म्हणून त्याची स्वतःचं सेंटर आहे पुण्यामध्ये, आणि तो सेलिब्रिटी फिटनेस ट्रेनर वगैरे आहे. सेलिब्रिटी वगैरे नाही, बट येस, मोस्ट ऑफ मराठी सेलिब्रिटीज आहेत और स्पोर्ट्स पर्सन आहेत. आय हॅव बीन ट्रेनिंग देम. तुम्ही आज सो मी पण त्याच्याकडे जातोय. अर्ध्या वेळा नाही जात, अर्ध्या वेळा जातो, पण आणि मी आता जाईन. तर आज आपण त्यासोबत फिटनेस बद्दल गप्पा मारणार आहोत. तर वेलकम. आणि आमची जाडी लपवण्याचं काम केलेलं आहे. येस, जर तुम्हाला आम्ही घातलेले अत्यंत सुंदर कॉटनचे कम्फर्टेबल कपडे आवडत असतील तर प्लीज चेकआउट करा. कॉटन कॉटेजने आम्हाला हे कपडे दिलेले आहेत, अत्यंत सुंदर कम्फर्टेबल कपडे आहेत, तर नक्की चेकआउट करा. येस, वेलकम बॅक. थँक्यू. म्हणजे खरं तर अनुजसोबतचा एपिसोड आपण बरेच दिवस प्लॅन करतोय की फिटनेसचा एपिसोड करायचा आहे. आता नवीन स्टुडिओत आले, आता कुठे मुहूर्त लागलाय. तर नाही, ऍक्च्युली कसं होतंय, मला त्याच्या मागे वर्कआउटसाठी पण लागावं लागतं. ही एक महत्वाची गोष्ट आहे. रोज मी त्याला स्टिकर्स पाठवतो मारायचे वगैरे की आज कर बाबा, आज कर. पण येस, थोडंफार काय होईना ते होत आहे. येस, मला वाटतं आपण सुरू करू शकतो की ज्यावेळेस आपण फिटनेस म्हणतो ना, तर एकतर फिटनेस म्हटलं ना की आपल्या डोळ्यासमोरची एकतर ती बॉलिवूड आणि बाकी सगळ्या गोष्टींमधनं जी इमेज आली ना, फिटनेस म्हणजे डायरेक्ट 6 ॲब्स, एकदम लीन बॉडी, किंवा असे मोठे फुगलेले बायसेप्स आणि मसल्स, तर ते म्हणजे आपल्याला फिटनेस वाटतं. तर आपण इथपासून सुरुवात करू शकलो की व्हॉट इज एक्झॅक्टली फिटनेस, म्हणजे कशाला फिटनेस म्हणायचं. ओके, आता फिटनेस बघायला गेलं तर आपल्या इथे मोस्टली लोकांचा फिटनेस बघायला गेलं तर एक असा मोठा मस्क्युलर माणूस येतो, किंवा विमेन येतात, सेम विथ गुड शिजल्ड ॲब्स, गुड मसल्स अँड शेप. येस, दॅट इज गुड, ते नक्कीच चांगलं आहे. पण जर तुम्हाला
प्रॉपर फिटनेस बघायला गेलं म्हणजे त्याचं सायंटिफिकली डेफिनेशन बघायला गेलं तर फिटनेसचे काही महत्त्वाचे 5 कॉम्पोनंट्स आहेत. अच्छा. जे तुमचे आहे स्ट्रेंथ, मस्क्युलर स्ट्रेंथ, म्हणजे इन शॉर्ट म्हणायला गेलं तर तुमच्या मसल्सची शक्ती. दुसरं आहे मसल्सचा स्टॅमिना. जसं तुमच्या हार्टचा स्टॅमिना असतो तसं मसल्सलाही स्टॅमिना असतो. फॉर एन एक्झाम्पल, मी एखादे वजन किती वेळा उचलू शकतो, 1 मिनिटामध्ये किती फास्ट, और किती वेळासाठी, फॉर हाऊ लॉंग ड्युरेशन आय कॅन लिफ्ट, त्याला म्हणतात मस्क्युलर तुमची स्टॅमिना. ओके. तिसरं आहे तुमची फ्लेक्झिबिलिटी. सो तुमची बॉडीमध्ये फ्लेक्झिबिलिटी असणंही गरजेचं आहे की बाबा काही वेळेस मला पूर्ण खाली बसता येत नाही, की म्हणजे फॉर एन एक्झाम्पल इंडियन टॉयलेटमध्ये आपण जसं बसतो त्याच्यात पेन होणं, किंवा एखादी गोष्ट उचलताना, खालची गोष्ट वर उचलताना पेन होणं, किंवा मला हात पूर्ण वर एक्सटेंड करताना पेन होणं, मांडी घालून बसता येत नाही. बरोबर. सो हे तुमचे मेन फ्लेक्झिबिलिटी इश्यूज आहेत. चौथी गोष्ट आहे तुमचे बॉडी कॉम्पोजिशन म्हणजे काय की एखाद्याचे समजा लोअर बॉडी हेवी असते आणि अपर बॉडी स्लिम असते, और वायसा वर्सा. सो तुमची अपर बॉडी आणि लोअर बॉडी शुड बी प्रॉपर प्रपोर्शनेट इनफ, राईट. आणि त्याच्या पुढचा फॅक्टर आहे महत्त्वाचा, ते कार्डिओव्हॅस्क्युलर एंड्युरन्स, म्हणजे हार्टचा स्टॅमिना. म्हणजे काय की तुमचं हार्ट किती वेळेसाठी परफॉर्म करू शकतं. जेव्हा तुम्ही एखादी कार्डिओ ॲक्टिव्हिटी करताय तेव्हा तुमचं हार्ट किती रॅपिडली ऑक्सिजन तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतं, दॅट इज नोन ॲज कार्डिओव्हॅस्क्युलर एंड्युरन्स. सो हे जर 5 तुमचे ॲस्पेक्ट स्ट्रॉंग असतील तर तुम्ही यू कॅन से सायंटिफिकली ऑर नॅचरली यू आर फिट. बाकी जर तुमचं बघायला गेलं तर मसल स्ट्रेंथ हे जे आहे की जे तुम्ही एस्थेटिकली म्हणताय किंवा जे कॉस्मेटिक आपल्याला दिसतं, हे त्याचं बाय प्रॉडक्ट आहे. की म्हणजे जर तुम्ही गुड वर्कआउट रुटीन करताय तर गुड मसल्स अँड गुड शेप इज अ बाय प्रॉडक्ट. पण जर अगदीच तुम्ही हेवीली टोन्ड और खूप म्हणजे असे स्ट्रॉंग ॲब्स शिजल्ड एकदम, म्हणजे ज्यांचं बॉडल्यासारखंच वाटतं, राईट, ज्यांचं बॉडी फॅट पर्सेंट आहे अगदीच 3 ते 6% वगैरे असतं, तेवढं बघायचं झालं तर मग तुम्हाला ते प्रॉपर स्ट्रेंथ ट्रेनिंगच रोज करावी लागेल आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला स्ट्रिक्ट डाएटवर जावं लागणार. पण मग त्याच्यासाठी तुम्ही जर फक्त तेवढंच करत असाल तर मग बाकीच्या ॲस्पेक्ट्सवरती तुम्ही कानाडोळा करत आहात, की म्हणजे जे तुमचे स्टॅमिना आहे, फ्लेक्झिबिलिटी आहे, ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही लक्षात ठेवून की बाबा मी कार्डिओ ॲक्टिव्हिटी पण करतोय, फ्लेक्झिबिलिटीसाठी काही योगा, स्ट्रेचेस, सूर्यनमस्कारही करतोय आणि त्याच्यावरती मग हा हेवी स्ट्रेंथ ट्रेनिंग रुटीन करतोय, तर इट इज गुड. पण जर मग फक्त तुम्ही ते एस्थेटिकली दिसण्यासाठी जर तुम्ही फक्त स्ट्रेंथ ट्रेनिंग करत असाल तर नक्कीच तुमचे मसल्स स्ट्रॉंग होतील, मस्क्युलर मे बी एंड्युरन्स पण वाढेल. पण काही वेळेस तुमचं, आता आजकाल आपण बघतो की जे स्ट्रॉंग बॉडी बिल्डर्स असतात ते वर्कआउट करताना कधी कोलॅप्स होतात, और काही जण हार्ट अटॅकने जातात. सो तसं बघायला गेलं तर हार्ट तुमचा हा एक मसल आहे. आपण बाकीचे जसे मसल डेव्हलप कसे करतो की आता समजा मला बायसेप वाढवायचा आहे तर मी काय वजन उचलून त्याला म्हणजे हळूहळू ट्रेन करतो. एकाच वेळेस मी त्याला काही 50-60 रेपिटेशन मारायला जात नाही, 15 ते 20 रेपिटेशन करतो एक ठराविक वेट नंतर. जर तुम्ही त्याच्यातही हेवी वेट उचलायला गेलं तर तिकडेही मसल इंजुरी होणार आहे. सो जर हार्टला तुम्ही त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त सुरुवातीलाच पुश करताय, ग्रॅज्युअली पुश करण्याच्या ऐवजी सुरुवातीलाच तुम्ही हेवी लेवल्सला पुश करताय, तर तो पण मसल कुठे ना कुठेतरी फेल्युअर होणारच आहे. सो जर तुम्हाला हार्टलाही ट्रेन करायचं असेल की म्हणजे जर तुम्हाला तेवढं हार्ट रेट वाढेपर्यंत जर ट्रेन करायचं असेल तर ते ग्रॅज्युअली ट्रेन करणं गरजेचं आहे. की म्हणजे थोडं आज मी समजा तसं बघायला गेलं तर तुमचं हार्ट रेट, रेकमेंडेड हार्ट रेट 220 मायनस युअर एज एवढा आहे. सो सुरुवातीला तर तेवढं जायचंच नाही आहे. समजा तुमचं वय आहे 30 तर 220 मायनस 30 तुमच्यासाठी हार्ट रेट मॅक्स आला 190. सो सुरुवातीला तुम्ही कुठेतरी, जर तुम्ही सुरुवातच केली नसेल अजून वर्कआउटला, तर कुठेतरी 150-160 पर्यंत जाऊ शकता. ग्रॅज्युअली 1-1.5 महिन्यांनी 2 महिन्यांनी हळूहळू अजून पुश करायचं. असंच तुम्ही सेम मसल्सलाही पुश करता की हळूहळू ग्रॅज्युअली वजन वाढवत जाता. सो जर तुम्ही फॉलो करत असाल तर तुमचं प्रॉपर फिटनेसवरती फोकस होऊ शकतो. अदरवाईज मग जर तुम्ही एस्थेटिकली म्हणताय तर मग तुम्ही
एक 2-3 ऍस्पेक्ट वरतीच फोकस करताय, बाकीचे कानाडोळा करताय. आता आपण याच्याबद्दल पण बोलत होतो ना की एस्थेटिकली खूप लोक फिटनेसकडे हे करतात. पण जर मला माझा फिटनेस म्हणजे आता नॉट नेसेसरीली जी फिट व्यक्ती आहे ती एस्थेटिकलीच फिट असायला पाहिजे. म्हणजे हे खूप इम्पॉर्टंट आहे समजण्यासाठी की आपण कायम ते बॉलिवूडमुळे ती जी इमेज तयार झालेली ना की 6 पॅक ॲप 8 पॅक ॲप आणि तर तसं दिसले की तरच फिट व्यक्ती, नाहीतर थोडंसं पोट सुटलेलं म्हणजे आता मी काही फिट आहे असं म्हणत नाहीये, पण थोडीसं पोट सुटलेली पण व्यक्ती ज्याचं कदाचित या सगळ्या 5 पॅरामीटर्स बरे असू शकतील पण ती सुद्धा व्यक्ती फिट आहे. तर असे काही आपल्याला पॅरामीटर्स असू शकतील का, असे काही इंडिकेटर्स असू शकतील का की जे असतील की तुम्ही फिट आहात? म्हणजे काय तुम्हाला एक पटकन 4 मजले चढता येतात किंवा असं काहीतरी बेसिक पॅरामीटर असू शकतात की जे आपल्याला पडताळून बघता येतील की आहे का बाबा मी फिट. आता मेन तुम्हाला फिटनेस केव्हा तुमचा जाणवतो की जेव्हा तुम्ही डेली लाईफस्टाईल रुटीन चालू आहे तुमचं आणि काही बेसिक ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला अडथळा येतोय की बाबा जिने चढतोय मी किंवा मी एखादी वस्तू उचलतोय ह्याच्यात मला पेन होतोय. सो आता तसं जर एक्झाम्पल किंवा तुम्हाला जर पॅरामीटर सांगायचे झाले तर समजा तुम्हाला जर तुमची स्ट्रेंथ चेक करायची असेल तर एक बेसिक तुम्हाला 10 ते 20 पुशअप्स येत असतील तर तुम्ही स्वतःला बिगिनर वगैरे समजू शकता. ओके. 20 ते 40 तुम्हाला येत असतील तर इंटरमिडिएट आणि 40 ते 60 वगैरे करू शकत असाल तर तुम्ही स्वतःला ऍडव्हान्स समजू शकता. एका वन गो मध्ये ऑब्व्हियसली. सो सेम गोज विथ आता हे तुमचे अपर बॉडी स्ट्रेंथ चेक झाले, मेल फिमेल दोन्हीसाठी सेम. येस, हे तुम्ही आता कसं ह्याच्यात 5-10 कमी जास्त करू शकता काही फिमेल्ससाठी, कारण की युजली नॅचरली फिमेल्सचं मसल मास जे आहे ते थोडं कमी असतं ॲज कम्पेअर्ड टू मेल. सो त्याच्यात तुम्ही 5 मायनस करून ऍड करू 5 मायनस करून कन्सिडर करू शकता. दुसरी गोष्ट झाली ही अपर बॉडीचा आपण स्ट्रेंथ चेक करतोय. लोअर बॉडीसाठी तुम्ही स्क्वॉट्स करू शकता. सो सेम अप्लाइड टू दॅट की तुम्ही जर सुरुवातीला 10 ते 20 करू शकता विथ वन गो तर तुम्ही एक बिगिनर स्वतःला समजू शकता. 20 ते 40 झालं तर मग एक इंटरमिडिएट, 40 ते 60 झालं तर मग स्वतःला ॲडव्हान्स समजू शकता. दुसरी गोष्ट झाली कार्डिओ तुम्हाला टेस्ट करायचा आहे तर तुम्ही समजा फॉर एन एक्झाम्पल 2.5 किलोमीटर तुम्ही जर समजा 10 मिनिटाच्या आत करताय तर तुम्ही स्वतःला ॲडव्हान्स समजू शकता. सेम तुम्ही जर 12 ते 14 मिनिटात करताय तर तुम्ही स्वतःला इंटरमिडिएट समजू शकता. 14हून जास्त किंवा 15हून जास्त मिनिटं लागताय तर मग बिगिनर समजू शकता. सो आता हे कसं झालं हे आपण कन्सिडर करतोय जनरल पॉप्युलेशन. जनरल पॉप्युलेशन म्हणजे काय की जे थोडं स्टार्टिंग फ्रॉम मे बी 17 और मे बी 16 यू कॅन से अप टू 40s और ज्यांना सवय आहे ते. आता मे बी एखादा 17 मधला पण असं असेल की जो खूपच अनहेल्दी आहे, ज्याचं वजन जास्त आहे, मग त्यांनी ह्या टेस्ट करून बघणं गरजेचं आहे का? नाही. आता सी इट इज गोइंग टू व्हॅरी फ्रॉम पर्सन टू पर्सन. हे खूप महत्त्वाचं आहे. हे मी जनरल पॉप्युलेशनला सांगतोय. आता एखादा जसं मी म्हणलो 17 वर्षाचा जर समजा खूप ओबीस असेल, मे बी त्याचं वजन खूपच 50-60 किलो असेल त्या वयात, सो तेव्हा त्यांनी ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे का? नाही. मग त्यांनी त्याच्या स्वतःच्या कॅपॅसिटीनुसार टेस्ट करणं गरजेचं आहे. और मे बी एखाद्याला आजार असू शकतो कुठला, एखाद्याला काही हृदयाचा आजार असू शकतो किंवा एखाद्याला मसल इंजुरी असू शकते. सो ह्या कुठल्याही टेस्ट करण्याच्या आधी तुम्ही हे करणं गरजेचं आहे की तुम्ही स्वतःला पडताळून पहा की तुमचं शरीर एक्सरसाइजसाठी रेडी आहे की नाही. मे बी तुम्ही एखाद्या एक्सपिरियन्स ट्रेनरला दाखवू शकता और तुमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांना दाखवू शकता की मी हे एक्सरसाइजेस करणार आहे और हे काही एक बेसिक वर्कआउट रुटीन करणार आहे, त्यासाठी मी ओके आहे की नाही. बऱ्याच जणांना काही हार्ट कंडिशन्स असतात और बऱ्याच जणांना काही सारखं सतत डोकेदुखी वगैरे असे बरेचसे काही प्रॉब्लेम्स असतात की जे ते इग्नोर करतात. कोणते प्रॉब्लेम्स साधारणतः तुमच्या ट्रेनरला किंवा डॉक्टर्सना सांगितलं पाहिजे बिफोर स्टार्टिंग अ वर्कआउट, म्हणजे ह्या टेस्ट करताना? पण आता जर तुमच्या जेव्हा तुम्ही ॲक्टिव्हिटी करताय तेव्हा जर तुमचं हार्ट रेट वाढल्यावरती जर तुम्हाला चेस्ट पेन होत आहे, नॉनस्टॉप सारखं चेस्ट पेन होत आहे, तर ही आयदर तुमची ॲक्टिव्हिटी खूप इंटेन्स होती किंवा तुम्ही स्वतःला डॉक्टरला दाखवणं गरजेचं आहे. किंवा सेम तुम्ही जर काही डेली लाईफस्टाईलमध्ये तुम्ही चाललाय और जिने चढलाय तर तुम्हाला चेस्ट पेन होत आहे और चक्कर आल्यासारखी होतीये, तर दिस इज अ अलार्मिंग सिच्युएशन विच यू शुड मेन्शन टू युअर ट्रेनर और डॉक्टर हू एव्हर इट इज. अदरवाईज किंवा काही कुठली गोष्ट उचलली तर मला पेन होत आहे किंवा काही न उचलता चालताना कधी पण कुठलीही पेन कुठेही तुम्हाला पेन जाणवत आहे तर यू शुड इन्फॉर्म इट टू द ट्रेनर और डॉक्टर हू एव्हर यू आर कन्सल्टिंग.
असं काही कॉमन मिथ्स असू शकतील का व्यायामाबाबतीतल्या किंवा एक्सरसाइजेस बद्दलच्या किंवा खूपच. फिटनेस बद्दलच्या ज्या आपण बस्ट करू शकतो? सी आता एक मोस्ट कॉमन म्हणजे जी मला तुम्ही म्हणू शकतो मी 90% क्लायंटकडनं येते की स्पॉट रिडक्शन आहे का पॉसिबल, म्हणजे आता स्पॉट फक्त पोटावरचं काम रिडक्शन. करतात. ओके, सो आता तसं बघायला गेलं तर आम्ही काही टेलर नाहीये किंवा आपलं शरीर म्हणजे काही कापड नाही की इकडून तुम्ही कापलं किंवा हे कमी काही ऑल्टर करू शकता. सो हे शरीराच्या हातात आहे की कुठून फॅट कमी करायचं. जिकडे जिकडे फॅट स्टोर्ड आहे तिकडून ते कमी करणार आहे. तुम्ही म्हणता की बाबा माझं लोअर बॉडीमध्ये फॅट आहे ते मला कमी करायचंय, पण ते असं नाही होणार की फक्त लोअर बॉडीमधनं होणार लोअर बॉडीमधनं, पण जर तुमच्या अपर बॉडीमध्ये पण फॅट असेल तर ते तिकडूनही कमी होणार आहे. काही क्लायंटचं असतं की बाबा मला आर्म्समधनं फक्त कमी करायचंय, इकडून कमी नाही करायचं, तिकडून कमी नाही करायचं, और पोटावरचं फक्त कमी करायचंय. हे केव्हा फक्त पोटावरचं केव्हा पॉसिबल आहे, जेव्हा तुमचं फक्त वेझरल फॅट उरलं आहे. म्हणजे वेझरल फॅट म्हणजे काय की जे आतमध्ये ऑर्गन्सच्या जवळपास असतं, जे इम्पॉर्टंट असतं तुमच्या फाईट ऑर फ्लाईट सिच्युएशनसाठी. म्हणजे शरीर तुमच्या इमर्जन्सीसाठी काही जे फॅट स्टोअर करून ठेवतं दॅट इज नोन ॲज अ वेझरल फॅट. सो हे जे वेझरल फॅट केव्हा कमी होतं, तुम्ही जेव्हा 25 ते 20च्या खाली बॉडी फॅट पर्सेंटेज जातं तेव्हा तुमचं जे आहे, किंवा हे लेडीजसाठी, आणि जेंट्ससाठी आहे 15 to 10%. 15 to 10%च्या जेव्हा खाली जातं तेव्हा तुमचं ॲब्स दिसायला सुरुवात होतात. सो हे जेव्हा वेझरल फॅट तुमचं कमी होत आहे तेव्हा तुमचे सगळे ॲब्स दिसणार आहेत, आणि म्हणजे तुमची बॉडी ओव्हरऑल फॅट रिड्यूस करते आणि वेझरल फॅट हे एंडला राहतं कोणाचंही. सो एंडला जर समजा तुमचं वेझरल फॅट असेल तर नक्की ते कमी होईल आणि बाकीचं काही कमी होणार नाही. पण जर तुमचं बाकीच्या इथे पण आधी फॅट असेल तर ते कमी होणार नाही. ओके, मग ते ओव्हरऑल कमी होईल. असं काही ठरवून फक्त मला पोटच कमी करायचंय, माझा बाकी आकार व्यवस्थित आहे असं नाही करता येणार. ऍब्सोल्युटली. आता असे एक्सरसाइज असतात ना, बरेच जण म्हणतात की हिप्सचे एक्सरसाइज असतात किंवा फक्त बेली एक्सरसाइजेस, काय बेली फॅट बर्निंग एक्सरसाइजेस, असं खूप छान युट्यूबवरती व्हिडिओ. आता कसं असतं ते, हे जे काही तुम्ही समजा स्पेसिफिकली हिपचे एक्सरसाइज और स्टमकचे एक्सरसाइज करताय तर ते तुम्ही तो मसल स्ट्रेंथनिंग करताय. तर मसल स्ट्रेंथनिंग म्हणजे काय, फॉर एन एक्झाम्पल मी बायसेप पण मसल आहे, मी त्याचा एक्सरसाइज करतोय. एक्सरसाइज केल्यानंतर तुम्ही बघितलं असेल मसलचा साईज वाढतोय. ओके, मसलचा साईज वाढतोय म्हणजे काय, तो मसल स्ट्रॉंग होतोय. सो जर मी पोटाचे एक्सरसाइजेस करतोय किंवा हिपचे एक्सरसाइजेस करतोय तो मसल स्ट्रॉंग होतोय, तिकडचं फॅट फारसं कमी नाही होते. ओके, फॅट केव्हा कमी होणार आहे, जेव्हा तुमची बॉडी कॅलरीज बर्न करणार आहे. कॅलरीज केव्हा बर्न करणार आहे, जेव्हा तुमच्या बॉडीला मल्टिपल ऑर्गन्सला एनर्जी पोचवावी लागेल तेव्हा तुमचे कॅलरीज जास्त बर्न होणार आहेत. सो जर तुम्हाला जास्त कॅलरी बर्निंग किंवा पोट कमी करणारे एक्सरसाइजेस करायचे असतील तर त्याच्यात तुम्ही कार्डिओ करू शकता, और क्रॉसफिट, फंक्शनल ट्रेनिंग, की ज्याच्यात तुमचे मल्टिपल जॉईंट्स, मल्टिपल मसल्स हे इन्व्हॉल्व होतात आणि तुमच्या कॅलरीज जास्त बर्न होतात. फक्त पोटाचे एक्सरसाइजेस करून तुमचं कधी फास्ट किंवा रॅपिड फॅट लॉस नाही होणार त्या पोटावरचा, तो मसल स्ट्रॉंग होणार आहे. राईट. आणि मिथ्समध्ये सगळ्यात जास्त फेमस मिथ आहे की एक्सरसाइज करायचं असेल तर जिमला जावं लागतं. नाही, येस. आता कसं आहे, आपल्या इथे तसं बघायला गेलं तर घराघरात कोणी ट्रेनर नाही आहे, किंवा घराघरात कोणाला माहिती नाही की काय करायचं, किंवा घराघरात इक्विपमेंट्स नसतात. सो जर तुम्हाला कुठे माहिती नाही आहे और तुमच्याकडे इक्विपमेंट्स नाही आहे तर जिम इज गुड फॉर यू. तुम्हाला जर माहिती आहे, तुमच्याकडे इक्विपमेंट्स, बेसिक इक्विपमेंट्स, मी तर माझ्या क्लायंट्स जे ऑनलाईन माझ्याकडे आता ऑल ओव्हर द ग्लोब, जर्मनी, ऑस्ट्रेलिया, स्वित्झर्लंड सगळीकडनं क्लायंट्स आहेत, त्यांच्याकडे एक बेसिक पेअर ऑफ डंबेल्स आहेत, त्याच्यावरनं ते वर्कआउट करतात आणि दे आर गेटिंग गुड रिझल्ट्स. नॉट ओनली रिझल्ट्स, दे आर गेटिंग ॲब्स ॲज वेल, प्रॉपर श्रेडेड फिजिक, त्यांचे मसल्स पण डेव्हलप होत आहेत. सो असं नाही की तुम्हाला जिमचीच गरज आहे. तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे, कसं करायचं आहे, इक्विपमेंट्स बेसिक आहेत तर नक्कीच तुम्ही घरच्या घरीही करू शकता. त्यामुळे फॅन्सी जिमला जाण्याची आणि काहीच गरज नाही. 1 महिन्याची मेंबरशिप काहीतरी 4,000 रुपये नाही, मग मी वर्षभराची घेणार, मग मला डिस्काउंट मिळणार म्हणून मी वर्षभराची प्लान करतो आणि पैसे येण्याची वाट बघतो, आणि ऍक्च्युअल मेंबरशिप घेतल्यानंतर 10 दिवस जातो, 11व्या दिवशी मला कंटाळा येतो म्हणून मी जिमलाच जात नाही. तर असं करण्याची गरज नाहीये. तर मी घरच्या घरी पण ते करू शकतो. घरच्या घरी तुम्ही बेसिक वर्कआउट केला किंवा बेसिक ऍक्टिव्हिटी, आता हे डिफर्स फ्रॉम पर्सन टू पर्सन. आता मी समजा फॉर एन एक्झाम्पल मी सिडेंटरी पर्सन आहे, काहीच करत नाही, तर सुरुवातीला मला चालण्याने पण फरक पडणार आहे. म्हणजे मी काही करत नाही आणि मी चालतोय तर मला हार्ट रेट वाढणार आहे, कारण की माझ्या शरीराला चालण्याचीच सवय नाहीये.
तुम्हाला काय करायचं आहे हार्ट रेट एलिव्हेट करणारा किंवा कॅलरीज बर्निंग एक्सरसाइजेस म्हणजे काय करायचे जे तुमच्या शरीराला सवय नाही आहे ते पोचवायचं आहे. करेक्ट. आता माझ्या शरीराला चालायची सवय नाही आहे तर मी चालल्याने तरी माझ्या शरीराला एफर्ट्स पण नाही. माझा हार्ट रेट वाढला म्हणजे काय ब्लड सप्लाय फास्ट झाला म्हणजे काय तुमच्या कॅलरीज जास्त बर्न होत आहेत, तुमच्या शरीराला न्यूट्रिशन जे काही आहे ते पोचवावं जास्त फास्ट पोचवावं लागतंय. सो कॅलरीज जास्त बर्न झाल्या की अल्टिमेटली तुमची बॉडी फॅट जास्त बर्न करणार आहे. सो आता हे पर्सन टू पर्सन डिफर करतं. सो हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला ट्रेनर किंवा ज्याला माहिती आहे त्याला अप्रोच करणं किंवा स्वतः ते माहिती करून घेणं गरजेचं आहे की मला कुठली ऍक्टिव्हिटी सूट होते, मला कुठली ऍक्टिव्हिटी इनफ इंटेन्स आहे किंवा जास्त ओव्हर इंटेन्स नाहीये हे बघणं गरजेचं आहे. राईट. आणि एक होतं ना की बऱ्याचदा ते इंस्टाग्राम रील्समुळे झालेलं कन्फ्युजन आहे की काही जण म्हणतात की स्ट्रेंथ ट्रेनिंगशिवाय तुम्हाला पर्यायच नाही, स्ट्रेंथ ट्रेनिंग नाही केलं तर तुमच्या मसल यू लूज द मसल आणि तुम्ही सगळं हे होणार आहे. आणि काही जण म्हणतात काही करू नका, फक्त कार्डिओ करा बस, बाकी काही नाही. नक्की काय म्हणजे ह्याच्या मागचं सायन्स काय आहे आणि ही माझ्यासाठी काय रिक्वायर्ड आहे हे कसं फाइंड आउट करायचं? आता सुरुवातीला मी जसं सांगितलं तसं हे फिटनेसचे 5 पिलर्स आहेत. मस्क्युलर स्ट्रेंथ, मस्क्युलर एन्ड्युरन्स, कार्डिओव्हॅस्क्युलर एन्ड्युरन्स, बॉडी कॉम्पोजिशन आणि फ्लेक्झिबिलिटी. या जर तुमच्या गोष्टी स्ट्रॉंग करायच्या असतील तर प्रत्येकासाठी फॉर्म्युला आहे. आता फ्लेक्झिबिलिटी वाढवायची तर योगा, सूर्यनमस्कार या सगळ्या गोष्टी आहेत. स्ट्रेचिंग चांगले करा. जर तुम्हाला स्ट्रेंथ वाढवायची तर ऑब्व्हियसली स्ट्रेंथ ट्रेनिंग आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंग शिवाय पर्याय नाही. अदरवाईज तुमचे मसल सेल्स रिक्रूट नाही होणार, मसल सेल्स डेव्हलप नाही होणार. सो स्ट्रेंथ ट्रेनिंग भले तुम्ही बॉडी वेट स्ट्रेंथ ट्रेनिंग करा की म्हणजे त्याच्यात तुम्हाला इंटेन्सिटी वाढवायची तर रेपिटेशन्स वाढवायची. सुरुवातीला मला 10 पुशअप जमत आहेत, नंतर 20, 30, 40 असं वाढवत जा. त्यांनी पण तुमची स्ट्रेंथ डेव्हलप होते. तुमच्या मसल अॅनाटॉमीमध्ये पुलिंग मसल्स आणि पुशिंग मसल्स असे 2 मसल ग्रुप्स असतात. अच्छा. आता पुलिंग मसल्स म्हणजे काय, बॅक आणि बायसेप. सो बॅक आणि बायसेप तुम्हाला स्ट्रॉंग करायचं असेल तर तुम्हाला पुलिंग मुवमेंट्स करायचे आहेत. मग तुम्ही काय पुलअप्स, आता सुरुवातीला मला पुलअप्स नाही जमत आहेत तर मग काय करायचं, पायाखाली किंवा कुठेतरी वरती रेझिस्टन्स बँड बांधायचा, तो खाली पुल करायचा की म्हणजे काय करेल, तो पायाला अडकवला तुम्ही की रेझिस्टन्स बँड तुम्हाला वर पुल करेल. सो ते रेझिस्टन्स बँड लावून करू शकता किंवा कोणाला कधी पाय धरून ठेवायला सांगायचं आणि वर पुश करायला सांगायचं. हे झालं पुलिंग एक्सरसाइजेस. पुशिंग एक्सरसाइजेस म्हणजे काय, पुशअप्स करा और बेंच डिप्स असतात आजकाल, ट्रायसेप डिप्स सारखं तुम्ही तसं करू शकता. सो हे पुशिंग एक्सरसाइज आणि पुलिंग एक्सरसाइज हे तुम्ही जर रोज करत असाल तर तुमचे मसल्स डेव्हलप होणार आहेत. नंतर तुम्ही जे लेग एक्सरसाइजेस म्हणले तर स्क्वॉट्स, लंजेस, सुमो स्क्वॉट्स किंवा काफ रेजेस ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही लोअर बॉडी डेव्हलप करताय. सो असं जरुरी नाही आहे की तुम्हाला काही इक्विपमेंट्स पण असले पाहिजेत की स्ट्रेंथ ट्रेनिंगसाठी स्पेसिफिकली. जर माझं बेसिक गोल आहे, मला फिटनेस अचीव करायचं आहे बेसिक, की माझे जे काही डेली रुटीन आहे ते मला विदाऊट एनी पेन घालवायचं आहे, तर ऑब्व्हियसली तुम्ही हे जे काही बेसिक बॉडी वेट एक्सरसाइजेस केले तर इट इज गोइंग टू हेल्प यू. दुसरं गोष्ट झालं कार्डिओ म्हणजे काय की बाबा मला कार्डिओव्हॅस्क्युलर एन्ड्युरन्स कसा वाढवणार, म्हणजे हार्टचा स्टॅमिना कसा वाढवणार की मी काही बेसिक चालतोय, आता सुरुवात नाही आहे तर मी चालू किंवा ज्या काही ऍक्टिव्हिटी आहेत ज्यांनी माझा हार्ट रेट वाढेल ह्या ऍक्टिव्हिटीज करणं. म्हणजे असं मी मगाशी म्हटलं तसं की मी जो फॉर्म्युला सांगितला 220 मायनस युअर एज. आता आपण प्रत्येक वेळेस प्रत्येकाकडे घड्याळ असेल की नाही हे कॅल्क्युलेट नाही करू शकत. एक लक्षात ठेवायचं की मी जी काही ऍक्टिव्हिटी करतोय त्याच्यात मला पाहिजे तेव्हा बोलता आलं पाहिजे की म्हणजे तुम्हाला बोलताही येत नाही, इतका श्वास घेता येत नाही एवढी तुम्ही स्वतःला पुश करू नका. तुम्ही ऍक्टिव्हिटी करताना तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुम्हाला हार्ट पेन नाही होते किंवा तुम्हाला काही डिस्कम्फर्ट नाही होते. हां बाबा पाय दुखायला लागले वगैरे दॅट इज नॉर्मल, किंवा बाबा थोडासा हार्ट रेट वाढला, श्वास घ्यायला बेसिक त्रास होतोय दॅट इज फाईन. पण अगदीच तुम्हाला धाप खूप लागते, बोलता येत नाही, गरगरतंय, चक्कर येते, ह्या गोष्टी काही असतील तर त्या गोष्टी थांबवणं गरजेचं आहे. सो ह्या कार्डिओव्हॅस्क्युलर एन्ड्युरन्स वाढवण्यासाठी तुम्ही जे काही हार्ट रेट ज्यांनी एक्सरसाइजेसने तुमचा हार्ट रेट वाढेल ह्या गोष्टी करा. फ्लेक्झिबिलिटीसाठी मी जसं म्हटलं तसं हे करा, स्ट्रेचिंग झाले किंवा सूर्यनमस्कार, योगा. आणि याच्याच पुढे एक्सटेंड करून जर आपण या प्रत्येक याच्यातले घरच्या घरी करता येतील असं काही सांगू शकलो व्यायाम, म्हणजे जसं आता पुशअप की ते सगळ्यांना आपल्याला ऍक्सेसिबलच आहेत ना, त्यासाठी मला काही इक्विपमेंट लागत नाही, स्वतःचं वजन वापरायचं आणि फक्त जमिनीवरती स्वतःला पुश करायचं, असे प्रत्येक याच्यातले. म्हणजे काय आता फ्लेक्झिबिलिटीसाठी काही सांगता आले? फ्लेक्झिबिलिटीसाठी म्हणायला गेलं तर तुम्ही सूर्यनमस्कार करा. आजकाल बरेच जणांना सूर्यनमस्कार माहिती असतात किंवा तुम्ही युट्यूबवर सर्च केलं तरी तुम्हाला सूर्यनमस्कार येऊन जातील. सूर्यनमस्कारमध्ये तुमची फुल बॉडी यूज होणार आहे. ते जर तुम्ही
प्रॉपर अप टू द मार्क करायला म्हणलं तर तुमची फ्लेक्झिबिलिटी पण त्याच्यात टेस्ट होणार आहे. सो सूर्यनमस्कार तुम्ही प्रॉपर फॉर्ममध्ये करण्याचा प्रयत्न करा रेग्युलर, त्याच्यात फ्लेक्झिबिलिटी टेस्ट होणार आहे. लोअर बॉडीसाठी स्क्वॉट्स, लंजेस जसं म्हटलं, सुमो स्क्वॉट्स. अपर बॉडीसाठी पुशअप्स करा. कोर स्ट्रेंथनिंगसाठी पण तुम्ही बेसिक क्रंचेस वगैरे करू शकता. कोर स्ट्रेंथनिंगसाठी म्हणतो म्हणजे त्याच्यावरचं फॅट लॉस नाही होणार, पण क्रंचेस म्हणावं किंवा प्लँक म्हणावं ह्या गोष्टी करू शकता तुम्ही. आणि तिसऱ्या गोष्टी बॉडी कॉम्पोजिशन. आता मी जसं म्हटलं बॉडी कॉम्पोजिशन म्हणजे काय, अपर बॉडी आणि लोअर बॉडी शुड बी प्रपोर्शनेट इनफ. म्हणजे असं नाही की बाबा मला अपर बॉडी करायचा कंटाळा येतो किंवा लोअर बॉडी काय, बरेच जण लेग्स करायचा कंटाळा करतात. सो हे करणं गरजेचं नाही. तसं बघायला गेलं तर मोस्टली लेग्स तुमचे जास्त इम्पॉर्टंट आहेत, कारण की तुम्ही हातावर चालत नाही आहात, पायावर चालताय. सो जे काही तुमच्या दिवसभरातल्या ॲक्टिव्हिटी, कधी तुम्हाला जिने चढणं आलं, कधी पळणं आलं, काही ज्या ॲक्टिव्हिटी ते तुमच्या लेग्सवर होतात. सो जर तुमचे लेग्स स्ट्रॉंग नाही आहे तर मग ते पुढे जास्त त्रास होणार आहे. सो हे जे तुमचे 5 ॲस्पेक्ट आहेत ते स्ट्रॉंग करा. बेसिक घरच्या घरी पुशअप्स, स्क्वॉट्स, पुलअप्स करा. पुलअप्स नसतील जमत तर ते रेझिस्टन्स बँड करून वर लटकून पुल करायचं, किंवा रोईंग समोर लावून मागे पुल करायचं, किंवा बायसेप एक्सरसाइज तुम्ही रेझिस्टन्स बँडने करू शकता. आणि जसं म्हटलं तसं कार्डिओसाठी तुम्ही सुरुवातीला जर सवय नसेल तर चालायला लागा. थोडं हळूहळू सवय झाली की ब्रिस्क वॉक करा. ब्रिस्क वॉक म्हणजे काय की फास्ट चालायचं. हार्ट रेट माझा खूप वाढला की मला वाटते माझा आता हार्ट रेट खूप वाढला, स्लो व्हायचं. हार्ट रेट नॉर्मल झाला परत फास्ट चालायचं. हे सुरुवातीला तुम्ही 15 मिनटं करा, हळूहळू एक आठवड्याने 20 मिनटं करा, त्याच्यानंतर 30 मिनटं, 5 किंवा 5-5 मिनटं वाढवत जावा. नंतर मला ब्रिस्क वॉक इझी वाटायला लागेल, मग पळायला लागा. ह्यानी तुम्ही तुमचा कार्डिओ स्टॅमिना वाढवू शकता. आता काही जणांना कार्डिओची काही अशी सिच्युएशन असते की ते कार्डिओ नाही करू शकत. मग त्यावेळेस तुम्ही तुमच्या हार्टचं स्ट्रेंथ कशी वाढवणार, तुम्ही मेडिटेशन करा, अनुलोम विलोम करा, त्याने तुमचं हार्ट स्ट्रेंथ पण वाढणार आहे. राईट. जर हे कोणासाठी की जे कार्डिओ करू शकत नाहीत, ज्यांना काही फिजिकली चॅलेंज्ड आहेत, ज्यांना काही डिसेबिलिटीज आहेत, ते गोष्टी हार्ट स्ट्रेंथनिंगसाठी ह्या गोष्टी करू शकतात. अजून एक ते म्हणजे ना, सगळेजण हल्ली फिटनेसकडे ना एकाच गोलने बघतात. ते म्हणजे मला माझं वजन वाढलंय आणि मला ते वजन कमी करायचंय, आणि मग लगेच मला जाऊन जिम हिट करायची आहे. आणि मग इंस्टाग्रामवर पाहिलेलं असतं ते काहीतरी वेगवेगळे चॅलेंजेस बघतो ना आपण, 75 डे हार्ड वगैरे असे वेगवेगळे. मग असं मी स्वतःला आता काही करत नाहीये आणि उद्यापासून मी वर्कआउट करायला सुरुवात करणार, आणि बघ मी 1 महिन्यात असं एकदम ट्रान्सफॉर्म्ड असणार. तर ते हल्ली ट्रान्सफॉर्मेशनच्या रील सतत दिसतात, आणि आमच्यासारख्या व्यायाम करू पाहणाऱ्या लोकांना तर जास्त दिसतात, कारण आपणच त्याचे मार्केट आहोत. आणि तरी खरं तर भीती वाटायला लागते, कारण का मला एवढी 75 दिवसाची कमिटमेंट द्यायची आणि ते पब्लिकली टाकायचं म्हटलं ते मला भीती वाटायला लागते. भीती तर नंतरची गोष्ट, पण खूप लोकांना ना त्यातनं होपही मिळतो की ह्याला जमलंय ना तर मला पण जमणार आहे. तर ज्यावेळेस वजन कमी करण्यासाठी लोक गोल ठेवून फिटनेसकडे पडतात, त्यावेळेस एक तर त्या लोकांबद्दल आपण बोलू शकलो की फक्त वजन कमी करायचंय हा अजेंडा असतो फिटनेससाठीचा, आणि त्याच्या पुढे जाऊन की एका महिन्यात मॅक्झिमम किती वजन कमी केलं पाहिजे जे तुम्हाला सबस्टॅन्शियली हेल्दीली रिटेन करता येईल. कारण लोक आपण बघतो 10-10, 15-15 किलो वजन कमी करतात रे एका महिन्यात. मला माहित नाही ते कितपत हेल्दी आहे, त्याच्याबद्दल आपण बोलू शकलो तर. आता जर तुम्ही हेल्दी वर्कआउट रुटीन, आता हेल्दी वर्कआउट रुटीन म्हणजे काय, आपण हे जे 5 ॲस्पेक्ट्स आहेत ह्याच्यावरती फोकस करून वर्कआउट केला ना, तर त्याचं बाय प्रॉडक्ट म्हणजे काय, त्याचं जे एंड प्रॉडक्ट आहे ते तुम्हाला वेट लॉस हा मिळणारच आहे. फक्त हे आहे की तो रॅपिड वेट लॉस नाही मिळणार. पण आता हे लोक काय करतात, जे रॅपिड वेट लॉसवर जातात ते त्यांची लाईफस्टाईल ड्रास्टिक चेंज करतात. म्हणजे काय की बाबा मी आधी घरचं जेवण करायचो, पोळी भाजी खायचो किंवा भाकरी खायचो, ते बंद करून ते फक्त सलाड खायला लागतात, किंवा काही जण तर खात पण नाहीत, किंवा काय कुठले ते स्मूदी पी आणि काय ग्रीन ज्यूस पी आणि काय हे पी तसं पी. ते जेव्हा तुम्ही करताय दॅट इज अनहेल्दी. 1-2 दिवसासाठी तुम्ही डिटॉक्स म्हणून फॉलो करताय, इट इज फाईन. पण ते तुम्ही तुमच्या लाईफस्टाईल म्हणून घेताय तर ऑब्व्हियसली वजन कमी करणार आहे. तुमचं फॅट किंवा तुमचं जे वजन आहे हे तुमच्या लाईफस्टाईल, तुमची लाईफस्टाईल हे तुमचं मिरर आहे. जेव्हा तुम्ही स्ट्रिक्ट डाएटवर जाताय तेव्हा तुमची लाईफस्टाईल चेंज होतीये. कॅलरीज मी खातोय कमी ना, जे तुम्ही जेवताय त्याच्यातनं तुमच्या कॅलरीज जातात. तुम्ही जेव्हा मोस्टली हे बघितलं असेल, जेव्हा स्ट्रिक्ट डाएटवर जातात तेव्हा कार्ब्स बंद करून टाकतात, फॅट्स बंद करून टाकतात. काही जण ठेवतात, डिपेंड्स ऑन डाएट टू डाएट.
काही जण फक्त मग ते प्रोटीन आणि फायबर ठेवतात. मग ऑब्व्हियसली तुमचं कॅलरी काउंट जो आहे तो कमी जाणार आहे. सो जरी तुम्ही वर्कआउट नाही केला त्यावेळेत, तुम्ही नुसता स्ट्रिक्ट डाएट केला तरी तुमचं वजन कमी होणार आहे. कळलं? पण जेव्हा ह्या वेळेस तुम्ही वर्कआउट करताय तेव्हा तुमच्या बॉडीला न्यूट्रिशन मिळत नाहीये. जे तुम्ही कार्ब्स पोचवताय किंवा फॅट्स पोचवताय त्यावेळेस काही जण बंद करतात की ते न्यूट्रिशन तुमचं बंद होतंय. मग त्याच्या वेळेस तुम्हाला इंजुरीचे चान्सेस म्हणा. आता हे डिफर्स फ्रॉम पर्सन टू पर्सन. एखादा ॲथलीट असेल तर नक्कीच तो करू शकतो. आता तुम्ही हे मोठमोठे ट्रान्सफॉर्मेशन बघतात, ऋतिक रोशन म्हणता किंवा हे आमिर खान, त्यांच्या मागे एवढी मोठमोठी टीम असते, त्यांना सायंटिफिक नॉलेज असतं, एवढे त्यांच्याकडे लोक सांगणारी असतात म्हणून ते करू शकतात. आणि टॉप ऑफ दॅट काही जणांना सवय असते. सो जेव्हा तुम्हाला सवय आहे आणि तेव्हा तुम्ही ह्या गोष्टी करताय तेव्हा ठीक आहे. पण एखादा जर ज्याला सवय नाही आणि तो ह्या गोष्टी करायचा बघतो तेव्हा मग त्याचा त्रास होणारच आहे. की आता आपण हे बरेच वेळा बघतो की जे फास्ट ट्रेडमिलवर पळता हार्ट अटॅक आला किंवा काय झालं. ह्या गोष्टी तुम्हाला ॲडवायझेबल नाही आहेत. तुम्हाला सायंटिफिकली तुम्ही जर वेट लॉस करताय तर तुम्हाला 2 ते 2.5 किलो तुम्ही हे महिन्याला लूज करणं इज हेल्दी. फक्त 2 ते 2.5 किलो. पण जर तुम्ही त्याच्याहून जास्त करताय तर म्हणजे काय, तुम्ही कुठेतरी तुमची लाईफस्टाईल सबस्ट्रॅक्ट करताय. की बाबा मी कुठेतरी डाएटच चेंज केला माझा. तो तुम्ही डाएट आयुष्यभर फॉलो करू शकता का? तर करा. नाही फॉलो करू शकत तर मग जेव्हा डाएट सोडणार तेव्हा ते रिझल्ट निघून जाणार आहे. कारण की तुमची लाईफस्टाईल चेंज होतीये. सो जो डाएट तुम्ही आयुष्यभर फॉलो करू शकता, असं नाही म्हणत की मग कचराच खा. असा त्याचा एक सुवर्ण मध्य काढायचा की म्हणजे जे मी रोज पण खाऊ शकतो की बाबा भाकरी भाजी आलं की आता समजा मी कॅलरीज तुम्हाला सरप्लस नाही करायच्या तर आपल्या इथे सवय काय, भाकरी बरोबर भात पण खातो एंडला. सो ते तसं नका करू की भात घ्यायचा तर एकदम कमी आणि मग भाकरी पण एकदम कमी, किंवा मग भाकरी जास्त खायची तर फक्त भाकरी खा किंवा मग फक्त भात खा. हे जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर मी सांगतोय. सो ह्या गोष्टी तुम्ही जर सुवर्णमध्ये साधला ह्या डाएटमधला तर नक्कीच तुम्ही एक 2 ते 2.5 किलो, फार तर 3-4 किलो तुम्ही लूज करा. पण हे अगदीच 10 किलो किंवा 15 किलो हे दॅट इज डेफिनेटली नॉट गुड ऑर नॉट ॲडवायझेबल अंटिल अँड अनलेस यू आर यूज टू इट. म्हणजे तुम्हाला त्याची सवय असेल तर ठीक आहे, पण तुम्हाला त्याची सवय नाही आहे तर त्याचा तुम्हाला कुठेतरी त्यावेळेस किंवा नंतर त्रास होऊ शकतो. करेक्ट. तो आता बोलता खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणालास की लोक डाएट न करता म्हणजे नॉर्मल जे काय आहे त्या ह्याच्यात व्यायाम चालू करतात आणि तुमच्यातल्या काही डेफिशियन्सीजमुळे तुम्हाला इंजुरीज होऊ शकतात. सो डाएट आणि एक्सरसाइजचं काय कनेक्शन आहे, म्हणजे कशा हे माहिती तर आहे की कनेक्शन आहे, पण ते काय अर्थाने, फक्त प्रोटीन या अर्थाने कनेक्शन आहे का ते खूप मल्टीनोडल कनेक्शन आहे की, आणि त्याचे काय इम्पॅक्ट होतात? आता जर तसं बघायला गेलं तर होल न्यूट्रिशियस डाएट तुम्ही सायंटिफिकली बघायला गेलं तर त्याच्यात सगळं येतं. कार्ब्स येतात, फॅट्स येतात, प्रोटीन्स येतात, फायबर्स येतात. का? कारण की त्याचं प्रत्येकाचं काहीतरी काम आहे. ओके, आता कार्ब्सचं काम बघायला गेलं तर कार्ब्स वर्क्स ॲज अ ते ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होतात आणि तुम्हाला अल्टिमेटली एनर्जी देतात. म्हणजे तुमचं इमिजिएट एनर्जी आहे, काही बेसिक आपण जे ॲक्टिव्हिटीज करतोय, तुमचं ब्रेन फंक्शनिंग, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत की म्हणजे जेव्हा तुम्हाला चक्कर येते तेव्हा तुमच्या बॉडी तुम्हाला ग्लुकोज चढवतात. बरोबर. ग्लुकोज का चढवतात? कारण की तुमच्या बॉडीमधलं ग्लुकोज संपलंय, म्हणजे काय, कार्ब्स डिप्लीट झालेत. सो कार्ब्सचं हे काम आहे की तुम्हाला जी इमिजिएट एनर्जी आहे ती कार्ब्सपासून मिळणार आहे. बरोबर. दुसरी गोष्ट, प्रोटीनचं जे काम आहे ते तुमचं रिकव्हरीचं काम आहे. जे काही मसलचे तुमचं डॅमेज होतं आहे, मसल फॉर्मेशन आहे, ते तुमचं प्रोटीन करणार आहे. फायबर्स जे आहे ते तुमचं डायजेशनसाठी हेल्प करणार आहे. आणि फॅट्स जे आहेत ते तुमचे सगळे सेल फॉर्मेशन म्हणावं किंवा तुमचे जे काही ऑर्गन्सला प्रोटेक्शन म्हणावं किंवा जे तुमचे विटॅमिन्स आहेत त्याच्या ॲब्झॉर्प्शनसाठी हे जे काही आहेत ते फॅट्स महत्त्वाचे आहेत. सो हे जर तुम्ही क्वांटिटीमध्ये सगळं घेत असाल, सगळं होल न्यूट्रिशियस मिल थोडं, पण आता ह्याच्यात पण प्रकार असतात की फॅट्स बघायला गेलं तर गुड फॅट्स आले, बॅड फॅट्स आले. आता ह्याच्यात प्रोसेस्ड फॅट्स असतात की म्हणजे ते तुम्ही हे चिप्स वगैरे खाता, दॅट इज ऑब्व्हियसली नॉट गुड. जे तुम्ही ह्याच्यात तुम्हाला फिशमध्ये म्हणावं किंवा अवोकाडोजमध्ये, सीड्समध्ये म्हणावं, अंड्यात असेल, हे जे आहेत दोज आर गुड फॅट्स. हे असलं पाहिजे. बाकीचे जे फॅट्स आहेत की जे तुम्हाला डेअरी प्रॉडक्ट्स म्हणावं, बेकरी प्रॉडक्ट्स म्हणावं किंवा जे काही तळलेल्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी तुम्ही अवॉइड करणं गरजेचं आहे. सो डाएट नक्कीच तुम्हाला हेल्प करणार आहे. सो जर ऑब्व्हियसली फॉर ॲन एक्झाम्पल तुम्हाला गाडीमध्ये तुम्ही म्हणता की मला जर चांगला परफॉर्मन्स पाहिजे तर चांगलं फ्युएल टाकलं पाहिजे.
सो न्यूट्रिशन इज अ फ्युअल फॉर यू. जर न्यूट्रिशन तुमचं चांगलं असेल तर तुमचं जर्नी चांगली राहणार आहे. म्हणजे ह्याचं गुड एक्झाम्पल काय की तुम्ही कार्ब्स घेताय वर्कआउटच्या आधी तर ते मला वर्कआउटमध्ये हेल्प करणार आहे. वर्कआउट नंतर मी प्रोटीन घेतोय तर ते मला मसल रिपेअरिंगसाठी हेल्प करणार आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डाएटमध्ये असणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही कुठली एखादी गोष्ट सबस्टिट्यूट करून जर तुमची जर्नी फॉलो करताय तर नक्कीच कुठे ना कुठेतरी त्याचा त्रास होऊ शकतो जर तुम्हाला त्याची सवय नसेल तर. राईट. इंजुरीचं तू म्हणालास ते यातल्या कोणत्या गोष्टी कमी झाल्यामुळे इंजुरी होतात का कुठल्याही गोष्टी कमी झाल्या तर इंजुरी? येस, ऑब्व्हियसली प्रत्येकाचं काम आहे. आता जसं मी म्हणलं की कार्ब्स जर तुम्ही नाही घेतले तर तुम्हाला एनर्जी नाही मिळणार आहे. एनर्जी नाही मिळणार तर काल मी कार्ब्स घेतले होते त्यामुळे माझी एनर्जी जास्त होती त्यामुळे मी 20 किलो उचलू शकत होतो. पण आज मी कार्ब्स घेतले नाही आहेत की आज मला 20 किलो उचलता येत नाही. पण माइंड मला सांगते की काल तू 20 किलो उचलले होते ते तुला जमणार आहे. पण फिजिकली नाही जमत आहे आणि मी त्यावेळेस पुश करतोय स्वतःला तर तिकडे कुठेतरी तुम्हाला इंजुरी होऊ शकते. प्रोटीन जर नाही घेतलं तर काय प्रोटीनचं काम रिपेअरिंग आहे. जर तुमचं कालचं जर रिपेअरिंग नीट नाही झालं तर आजचा वर्कआउट तुम्हाला नीट परफॉर्म करता येणार नाहीये. फायबर्स आहेत ते तुम्हाला डायजेशनला हेल्प करणार आहेत. तुमचं डायजेशन नीट नाही होते तर तो ऑब्व्हियसली इट इज गोइंग टू मॅटर. जे डायजेशन नीट नाही झालं तर न्यूट्रिएंट्स नीट पोचणार नाहीत. फॅट्स जे आहेत ते तुम्हाला विटॅमिन सगळे ॲब्झॉर्प्शनसाठी हेल्प करतात. जर तुमचे विटॅमिन जे महत्त्वाचे आहेत ते ॲब्झॉर्ब नाही झाले तर ऑब्व्हियसली तुम्हाला वेट लॉस पण होत नाही. जर तुमचे काही डेफिशियन्सीज असतील तर तुमचा वेट लॉसही होत नाही. हे सगळं इंटरकनेक्टेड. आता आपण एकतर म्हणजे माझ्यासारख्या लोकांचा मेजर प्रॉब्लेम जो असतो ना हे माहिती असतं की हे तर अर्थात सगळ्यांनाच माहिती आहे की ना वर्कआउटची गरज आहे, व्यायामाची गरज आहे, हालचालीची गरज आहे. पण आपली रोजची लाईफस्टाईल आपल्याला ते अलाव करत नाही. मग आणि रोज काहीतरी वेगळं कारण असतं की नाही अरे मी रात्री उशिरा झोपलो आणि मी माझीच कारणं तुलाच सांगतोय जे तू रोजच ऐकतो. मी रोज ऐकतो, मी सांगतो ती कारणं की रात्री उशिरा झोपलो त्याच्यामुळे मग सकाळी उशिरा उठलो, आत्ता मला मीटिंग आहे, आत्ता काम आहे आणि आत्ता पडायचं आहे. अशी रोज वेगवेगळी कारणं आपल्याला काहीतरी सापडत असतात. तर हे नक्की माहिती आहे की व्यायामाची, फिटनेसची, हालचालीची गरज आहे. म्हणजे ते तर कुठे कमीपणाचं नाही आहे की मान्य करायला की ह्याची गरज आहे. हे पटलेलं असताना रोज स्वतःला पुश कसं करायचं म्हणजे अल्टिमेटली तेच होतं ना की मी आता ठरवलंय मला माहिती हे करायचं आहे पण सकाळी उठल्यानंतर पण की नाही बहुतेक कालच्या वर्कआउट नंतर ना माझं अंग बहुतेक भरून आलंय, अंग जड झालंय, काल मी थोडा जास्त चाललो होतो, आता पाय दुखतायत माझे, पण मग आत्ता करू का नंतर करू, त्यापेक्षा जाऊ दे एक झोपच काढतो. असं हे करत करत ना आजचा दिवस जातो, उद्याचा दिवस जातो, परवाचा दिवस जातो आणि मग नंतर असं वाटतं अरे जाऊ दे आता 4 दिवस झालेत ना, मग आता सोमवारपासून करतो. तर ते पुश कसं करायचं स्वतःला? आता हे कसं असतं, तुम्ही सुरुवात करताना वर्कआउटला तेव्हा पहिला आठवडा थोडा क्रिटिकल असतो, तेव्हा तुम्हाला जास्त पेन जाणवणार आहे. पहिला आठवडा तुमचा गेला ना की हळूहळू तुम्हाला त्याचे रिझल्ट्स दिसायला लागतात की बाबा मी जास्त एनर्जेटिक फील व्हायला लागलं आहे मला, और मला झोप कमी येते, और मला काही काही वेळेस जे अवेळी भूक लागत होती ती लागत नाही आहे, किंवा मला लवकर झोप येते, जास्त झोप होतीये. ह्या गोष्टी जेव्हा तुम्हाला जाणवायला लागतात ना तेव्हा मग ते तुम्हाला जास्त. आता माझ्याकडे असे क्लायंट्स आहेत की ज्यांना वर्कआउट नाही केला तर त्रास होतो, मला स्टेजला जायचं. सो आणि कसं आहे, अंटिल अँड अनलेस ह्या गोष्टी सुरुवातीला आहेत, पण अंटिल अँड अनलेस तुम्हाला डॉक्टर सांगत नाहीत मग तेव्हा जास्त तुम्हाला जाणवतं की बाबा आता अलार्मिंग सिच्युएशन आहे. जेव्हा रिपोर्टवरती लिहून येतो कोलेस्ट्रॉल वाढलंय त्यावेळेस मग लगेच दुसऱ्या दिवशी मग आपण पळायला लागतो. सो तिकडे न जाण्यापेक्षा आता कसं तसं बघायला जायला ना तर तुम्हाला एक ती भीती असणं गरजेचं आहे, किंवा मग तुम्हाला स्वतःहून ती आवड असणं की बाबा जसं मला होतं की मला लहानपणापासून माझ्या आजूबाजूच्या लोकांपेक्षा एक्स्ट्रा ऑर्डिनरी राहायचं होतं और चांगलं राहायचं होतं म्हणून मी ती सुरुवात केली. सो अंटिल अँड अनलेस यू डोंट वॉन्ट टू लुक गुड और तुम्हाला काही डेफिशियन्सी और काही प्रॉब्लेम आहे हे सुरुवातीच्या स्टेजमध्ये नाही होत की मी स्वतःहून चालू करतोय. ते केव्हा होतं जेव्हा तुम्हाला डॉक्टर सांगतो तेव्हा. नाहीतर मग तुम्हाला आत्ता पुश करण्यासाठी एकच वय आहे की 1 आठवडा कसा बसा घालवा. 1 आठवड्या नंतर नक्कीच तुम्हाला ते आवडायला लागेल, कारण की तुम्हाला त्याचे रिझल्ट्स दिसायला लागतील. त्याचे रिझल्ट्स म्हणजे काय की तुम्हाला एनर्जी जास्त जाणवणार आहे, तुम्ही दिवसभरात तुमची झोप जी आहे ती नीट होईल,
तुमचं डाएट नीट व्हायला लागेल. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या फॉलो व्हायला आल्या तर नक्कीच तुमचं लाईफस्टाईल, आय गेस तुमचं लाईफस्टाईल सुरळीत झालं तर नक्कीच तुम्हाला हेल्प होईल. मोस्टली कसं होतं, आता माझ्याकडे IT वाले क्लायंट्स आहेत, त्यांचं काय होतंय की त्यांची लाईफस्टाईल अशी आहे की सीटेड जास्त असतात. सीटेड म्हणजे काय, त्यांचे शोल्डर्स जास्त एंगेज होत आहेत, नीज जास्त एंगेज होत आहेत, लोअर बॅक जास्त एंगेज होते. सो ते जेव्हा जास्त एंगेज होतात तेव्हा ते त्यांना पेन होतं. आता ह्याला पण स्टँडअपची नोटिफिकेशन आली सो जेव्हा तुम्ही कुठेही एखादी गोष्ट, तुम्हाला ॲपल पण रेकमेंड करत नाही की एवढ्या वेळ बसून राहा, तुम्ही काहीतरी ॲक्टिव्हिटी करा. जेव्हा तुम्ही कुठलेही सायंटिफिकली बघायला झालं ना, तर तुम्ही कुठलेही, आता समजा मी हात वर उचलून ठेवला तर हा माझा शोल्डर मसल एंगेज आहे. मसल्स म्हणजे काय असतात, तुमचे जर 1000 मसल रबर बँड्स एकत्र बांधले तर ते तसे मसल असतात. सो जेव्हा तुम्ही हात वर उचलताय तर तो मसल कॉन्ट्रॅक्ट होतोय. कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय, तो असा कॉम्प्रेस होतोय, ते मसल फायबर्स कॉम्प्रेस होतात तेव्हा मग ते एकमेकांना एंगेज होतात. पण जेव्हा तो असाच राहिला बराच वेळ, 2 तास 3 तास जेवढं काय तुमची ड्युटी आहे तेवढा वेळ राहिला, तर मग ते त्यातले काही मसल फायबर्समध्ये नॉट होते, म्हणजे काय ते एकमेकांमध्ये एंगेजच राहतात. मग मसल फायबर्समध्ये नॉट झाली की ते पुढे ब्लड सप्लाय नाही होते. आता पाईपमध्ये तुमच्या जर तुम्ही गाठ बांधली तर पाणी पुढे जाणार नाहीये. मसल फायबर्समध्ये तुमच्या नॉट झाली तर मग काय होणार, ब्लड सप्लाय पुढे जाणार नाही, न्यूट्रिशन पुढे जाणार नाहीये, मग ते पेन वाढत जाणार. म्हणून आजकाल ITच्या लोकांना नेक पेन, शोल्डर पेन, लोअर बॅक पेन, गुडघे दुखणं. सो ह्या गोष्टी तुम्हाला व्हायला लागल्या तर इट इज अलार्मिंग सिच्युएशन दॅट यू शुड इमिजिएटली स्टार्ट वर्किंग आउट. मीडियातल्या लोकांना पण होतंय. आता आपण सेडेंटरी लाईफस्टाईल बद्दलच बोलतोय ना, म्हणजे मॅक्झिमम लोक आपल्यातली आणि आपले बघणारी लोक पण, म्हणजे कुठेतरी आपण जॉब करतोय, कुठेतरी दिवसभरातले आपले काहीतरी कामं आहेत आणि ते रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, तर त्या तर आपल्याला करायलाच लागणार. तर यावेळेस सुद्धा एव्हरीडे लाईफमध्ये सुद्धा व्यायाम म्हणून ट्रीट न करता, म्हणजे आता जसं घड्याळाच्या कंपन्या पण सांगतात की उभं राहा खूप वेळ बसल्यानंतर, तसं अशा आपल्या लाईफस्टाईलमध्ये सुद्धा काय गोष्टी, जर तुम्ही सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, तुम्ही सतत तुमचं बसून काम आहे, तर काय गोष्टी केल्या पाहिजे ज्यामुळे तुमचं एक बेसिक फिटनेस तरी मेंटेन राहील? फर्स्ट ऑफ ऑल, आता हे जे काही सर्वात जास्त धोकादायक आहे तेच तुमचं सीटेड जॉब आहे. जेव्हा तुम्ही बसून राहताय तेव्हा तुमचं फारशी हालचालच होत नाहीये, तुमचे काही अवयव पण एंगेज होत आहेत. आता हे जेव्हा डेस्क जॉब असतो तेव्हा तुमचे दोन्ही हात असे असतात, सो शोल्डर मसल एंगेज होत आहेत. सो तेव्हा काय करायचं, एक तुम्ही 15-20 मिनटं झाली जरा शोल्डरचे मोबिलिटी रुटीन्स करायचे, शोल्डर रोटेशन्स म्हणावं किंवा नेकचे रोटेशन्स म्हणावं, की म्हणजे काय तो मसल परत रिलीज होईल. ओके, सो हे 2-3 मिनिटाचा तुम्ही गॅप घ्या, शोल्डरचे किंवा नेकचे मोबिलिटी रुटीन्स करा, ते महत्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर समजा फॉर एन एक्झाम्पल तुम्ही बसून आहात तर गुडघे जास्त एंगेज होत आहेत, जरा वेळाने उभे राहा, थोडं चाला, की म्हणजे ते परत मोबिलाइज होतील. किंवा लोअर बॅक म्हणावं, ते कॅट कॅमल एक्सरसाइजेस असतात, लोअर बॅक अप डाऊन किंवा फॉरवर्ड बेंडिंग, हायपर एक्सटेन्शन, ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कुठलाही मसल तुम्ही एखाद्या पोझिशनमध्ये जास्त वेळ एंगेज करणं हे जास्त धोकादायक आहे. त्यांनी तुमचे मसल नॉट्स वाढतात आणि मग त्यांनी जास्त तुम्हाला पेन होऊ शकतं. सो एक 15-20 मिनिटं, फार फार तर अर्धा तास झाला की जरा ब्रेक घ्या. तुमची जी काही पोझिशन आहे, समजा मी बसलोय, उभं राहून करा. तुमचं आता कसं होतं, बऱ्याच वेळा हात वरती येत ना, तर ते तुमचं जे डेस्क जे आहे ते मांडीवर घ्या किंवा चेअरची हाईट वाढवा. तुमचा एल्बो जो आहे तो रेस्टेड असला पाहिजे, आयदर तुमच्या मांडीवर ठेवा किंवा वरती डेस्कवर ठेवा. एल्बो जेव्हा रेस्टेड राहील तेव्हा शोल्डर जास्त एंगेज होणार नाही. शोल्डर केव्हा एंगेज होतो, जेव्हा तुमचा पूर्ण हात वरती आहे, म्हणजे हाताचं वजन वाढलं शोल्डर वरती, असं नका काम. हा, सो जेव्हा तुम्हाला हात शोल्डर वरती जास्त कमी स्ट्रेस द्यायचा आहे तेव्हा हा पोर्शन सपोर्टेड पाहिजे. हा पोर्शन सपोर्टेड नसेल तर इकडे स्ट्रेस जास्त येतोय. सो तुमच्या एल्बोपासनं तुम्ही टेबलवर ठेवा किंवा ते मांडीवर घ्या किंवा चेअरची हाईट वाढवा, किंवा तुम्ही जे बसताय ते पाय सरळ करून बसा किंवा मांडी घालून बसा. जास्त लोअर बॅक टाईट ठेवून बसा, म्हणजे पाठीचा कणा ताठ ठेवून बसणं जे म्हणतात ते आहे, किंवा जास्त पुढे वाकून बसणं. ह्या गोष्टी अवॉइड करा. त्यात इन दॅट केस नेकचं पण येतं की बरोबर जण असे पुढे वाकून बघतात किंवा असं तिरकी मान ठेवून वगैरे. सो कुठलीही गोष्ट तुम्ही एखाद्या पोझिशनमध्ये जास्त वेळ ठेवली तर ती आखडणारच आहे. बरोबर, तू म्हणलंस करेक्ट. मी मोबाईलवरती बघताना असं बघतो आणि त्याच्यामुळे माझं आता हे दुखायला लागलंय. बरोबर. तर तू मगाशी जे म्हणत होतास ना की तुम्ही थोडंसं बेसिक रुटीन ब्रेक करा, त्यात काहीतरी हे केलं पाहिजे. सो आता बरेच जण
आता वर्क फ्रॉम होम चालू आहे, काम करता करता बसतात आणि मग तुम्ही बेडवरती बसून झोपून काम करत असा वगैरे, अशा सिच्युएशनमध्ये काय केलं पाहिजे? म्हणजे हाऊ टू वी कीप अवरसेल्व्स एंगेज इन दोज सिच्युएशन. कारण ऑफिसमध्ये असताना ठीक आहे, टेबलवर करता येईल, थोडंसं पाणी प्यायला चालत गेलो असं वगैरे काही ते करता येईल. घरात असताना काय की ठीकच आहे. नाही, वर्क फ्रॉम होममुळे तर सर्वात जास्त त्रास होतोय, कारण की लोक काय आपल्याला कोणी बघणार नाही, कसं पण लोळा, काही करा, कसंही काम करताय. त्यामुळे आपल्याला जी एक ती शरीराला शिस्त लागली होती की चालणं म्हणा किंवा जे काही बेसिक मुवमेंट्स होत्या ना त्या होत होत्या. आता ह्या बेसिक मुवमेंट होणं गरजेचं आहे. आता ह्याचं एक बेसिक एक्झाम्पल द्यायचं म्हणलं ना की तुम्हाला शरीर, तुमचे जे मसल्स आहेत हे तुमचे सगळे तुम्ही सांगू शकता कनेक्शन्सनी सेंट्रल नर्वस सिस्टीम पासनं सगळ्या मसल्सला कनेक्शन्स आहेत. सो ते सगळे कनेक्शन्स ट्रिगर होणं गरजेचं आहे. ट्रिगर होणं म्हणजे काय की आता मी हे हात वर उचलतोय, हे सेंट्रल नर्वस सिस्टीमनी हे सिग्नल पाठवलं आहे तिकडे. सो ह्या सगळ्या बेसिक मुवमेंट्स तुमचं रेग्युलर बेसिकवरती होणं गरजेचं आहे. सो हे केव्हा स्ट्रॉंग होतात? जेव्हा ते रोज फॉलो होतात. आता म्हणजे कसं, एखाद्या रस्त्याने तुम्ही चाललाय घरापर्यंत, नवीन रस्ता आहे, तुम्ही सुरुवातीला जाणार तेव्हा तुम्हाला माहीत नसेल की हा रस्ता कसा आहे, तुम्ही विचारत जाणार. पण तेच जर जेव्हा तुम्ही रोज जाताय तेव्हा तुम्हाला तो रस्ता पाठ होतो. सो तसाच तो सिग्नल स्ट्रॉंग होतो. आता सुरुवातीला तुम्ही बघाल की तुम्हाला राईट हँडनी लिहिता येतं नाही, पण लेफ्ट हँडनी लिहिता येत नाही. का? कारण की तो सिग्नल जास्त ट्रिगरच नाही झालेला. पण असं नाही की कोणाला लिहिता येत नाही. प्रॅक्टिस केलं तर काही काही जण 2-2 हातांनी पण लिहितात ना. सो इट इज जस्ट अबाउट ट्रिगरिंग दॅट सिग्नल एव्हरी डे. सो यू हॅव टू ट्रिगर दोज सिग्नल्स ऑन द रेग्युलर बेसिस टू मेक शुअर की आपल्याला त्याची प्रॅक्टिस होईल, सवय होईल. राईट. मला सॉरी, याच्यातच अजून एक ॲड गोष्ट करायची आहे, समजून घ्यायची. सो वर्क फ्रॉम होम असेल किंवा अजून एक त्याचा दुसरा पार्ट म्हणजे जे ज्यांची लाईफस्टाईल म्हणजे हाऊसवाईफ्स असतील किंवा हाऊस हजबंड्स असतील की ज्यांचं घरीच काम असतं. आणि असं होतं ना की घरगुती कामं केली तरी बस आहे. तुमचा म्हणजे बऱ्याचदा टर्म असतं ना की तुमचा काय ऑफिसमध्ये बसता म्हणून तुमचे हे होतात, घरातली कामं करा 4 म्हणजे हे म्हणजे आई वडील बऱ्याचदा म्हणतात तुम्हाला घरातली कामं करायला लागत नाहीत म्हणून तुम्ही सगळ्या जिममध्ये जायला लागतात. किंवा बऱ्याचदा लोकांचा असा टॉन्ट पण असतो, कष्टाची कामं करत नाही म्हणून तुम्ही जिममध्ये जाऊन पैसे देऊन कष्ट करताय. सो ॲक्च्युली घरगुती काम करत असताना पण काही एक्सरसाइजची गरज आहे का? आता अगेन हा चांगला प्रश्न आहे की जर तुम्हाला सवय असेल तर मग ते काही नाही. आता तुम्ही बरेचसे जण बघितले असतील की जे घरची कामं रेग्युलरली करतायत पण तरी पण त्यांना पोट आहे. ओके, मग त्यांच्यासाठी घरचं काम हे एक्सरसाइज नाही आहे. सेम गोज विथ अनादर ॲक्टिव्हिटीज ॲज वेल. काही काही स्पोर्ट्स पर्सन असतात की ज्यांना पोट आहे. क्रिकेटर्स आहेत, बरेचसे असे असतात की जे रेग्युलरली ॲक्टिव्ह आहेत पण तरी त्यांना पोट आहे. सो ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही कुठली ॲक्टिव्हिटी रेग्युलर बेसिसवर सेम इंटेन्सिटीने करत आहात तर ते तुम्हाला रिझल्ट्स देणार आहे. कारण की ह्याच्या मागचं सायन्स हे आहे की तुम्ही कुठली ॲक्टिव्हिटी कराल तुमचं शरीर त्याला ॲडॅप्ट होत जाणार आहे. ॲडॅप्ट म्हणजे काय, तुमचं शरीर आज समजा मी हे 5 किलो उचललं तर माझं शरीर तिकडे स्टिम्युलाय क्रिएट करणार आहे की नेक्स्ट टाइम मी 5 किलो परत उचलेल तर ते मला थोडं अजून इझी पडेल. सो जर तीच सेम ॲक्टिव्हिटी तुम्ही रेग्युलरली करत आहात तर तुमचं शरीर त्याच्या पूर्ण मॉडिफाय होऊन जातं अकॉर्डिंग टू दॅट आणि ते तुमच्यासाठी फारसे एफर्ट्स नाही पडत. आता जे हाऊस वर्कर्स असतात की जे वेगवेगळ्या दुसऱ्या एकमेकांच्या घरी कामाला जातात ते तर असे किती शेकडो घरांनी कामं करत असतील. मग ते काय त्यातल्या काही जणांना पण पोट असतंच ना. मग ते तर एवढ्या ऍक्टिव्हिटी करून पण त्यांना का पोट आहे, कारण की त्यांना ती सवय झालेली आहे. त्याच्यात जर इंटेन्सिटी वाढली तर नक्कीच त्याचा फरक जाणवणार आहे. सो कुठलीही ऍक्टिव्हिटी करा, सेम गोज विथ एव्हरीथिंग. कुठलीही ऍक्टिव्हिटी करा, तुम्हाला इंटेन्सिटी वाढवणं गरजेचं आहे. असं नाही की मी पहिल्यांदा सुरुवात केली 5 किलोमीटर चाललो, आज 2 वर्ष झाली तरी मी 5 किलोमीटर चालतोय, मग त्याच्यात तुम्हाला फरक नाही मिळणार. सुरुवातीला फार तर 1-2-3 महिने तुम्हाला फरक मिळेल, पण त्याच्यानंतर तुम्हाला इंटेन्सिटी वाढवणं गरजेचंच आहे. इंटेन्सिटी वाढवलं पाहिजे किंवा टाईप चेंज केला पाहिजे. हा, टाईप चेंज करणं की म्हणजे ज्याची तुम्हाला सवय नाही. इन शॉर्ट, ज्यांनी तुमचा हार्ट रेट वाढेल किंवा तुम्हाला थोडं मसल पेन जाणवेल की आता मी हे उचलतोय तर ते मला थोडं मसल जमत नाहीये. मसल ट्रिगर करणं. सो अननोन टेरिटरीमध्ये सतत गेलं पाहिजे. बरोबर. बापरे. आता मी अजून एक पुढचं आहे की
व्यायाम सुरू म्हणजे खूप लोकांना करायचा कंटाळा येतो. म्हणजे मी तो व्यक्ती होतो की की मला ना चालायला आवडतं किंवा मला सायकलिंग करायला सांग, मला ते आवडेल. मला पळायला थोडा वेळ आवडेल, पण मी चालणं तू मला सांग रे किती चालायला. म्हणजे खूप लोक असतील अशी की तू मला चालायला सांग, तू किती, मी 2-2 तास चालीन, पण मला ते वजन नको बाबा. तर ज्यावेळेस म्हणजे एकतर व्यायामच आवडत नाही पहिली गोष्ट, त्याच्यामध्ये काही स्पेसिफिक आपल्या आवडीचे व्यायाम असतात की मग मला हल्ली मला डेडलिफ्ट आवडायला लागले की आज डेडलिफ्ट येत ना, मग मला बरं वाटतं की अच्छा ठीक आहे चला आज माझा सेट ऑफ व्यायाम आहे. तर काही व्यायाम आवडीचे अजिबातच नसतात. तर सुरू करताना कशी ती सांगड घालायची की मग सुरुवातीला चालण्यापासून सुरुवात करा नाही, आता तू म्हणतोयस की अननोन टेरिटरीमध्ये जा आणि कम्प्लिटली वेगळाच व्यायाम सुरू करा, मग कदाचित उद्यापासून मी येणारच नाही त्याला. तर हाऊ डू यू अप्रोच दॅट? सी आता हे प्रत्येकाला पर्सन टू पर्सन कळून घेणं गरजेचं आहे की मला कुठल्या गोष्टीची सवय आहे. जसं आपण सुरुवातीला बोललो की माझा हार्ट रेट खूप जास्त एलिव्हेट होत आहे, तर त्या गोष्टी मी अवॉइड करणं गरजेचं आहे. किंवा मला आता समजा सुरुवातीला तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंगच फक्त आवडत आहे, तर मग तुमचे बाकीचे ॲस्पेक्ट कव्हर नाही होत आहेत. मग ते बेसिक कव्हर करणं तरी गरजेचं आहे फॉर जनरल फिटनेस. हे तुम्हाला तरुण असताना नाही जाणवणार की बाबा माझ्याकडे हा ॲस्पेक्ट लॅक करतो मी. जसं जसं वय वाढायला लागेल तसं तुम्हाला जाणवायला लागेल की बाबा माझा स्टॅमिना कमी पडतोय और माझी स्ट्रेंथ कमी पडतीये. सो कितीही वाईट असलं तरी ते तुम्हाला बेसिक जे आहे ते फॉलो करणं गरजेचं आहे. कार्डिओ केल्याने स्ट्रेंथ नाही वाढणार और स्ट्रेंथ ट्रेनिंग केल्याने तुमचं कार्डिओव्हॅस्क्युलर एन्ड्युरन्स नाही वाढणार. सो बेसिक तुम्हाला थोडं थोडं दोन्ही सगळ्या गोष्टी, फ्लेक्झिबिलिटी, कार्डिओव्हॅस्क्युलर एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ ट्रेनिंग, ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचंच आहे आयुष्यभर, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत. आता तू बेसिक म्हणालास ना, तर समजा जर कुठल्याही नॉर्मल व्यक्तीसाठी समजा मी आज मला काहीही करण्याचा कंटाळा आलाय, तर ही गोष्ट तर बेसिक म्हणून तर केलीच पाहिजे रोजच्या रोज. म्हणजे काय 10 मिनिटाचा वॉक असेल, 15 मिनिटं हे असेल, असं ही बेसिक गोष्ट तर आज काही झालं तरी व्हायलाच पाहिजे. अशी प्रत्येकाने केली पाहिजे आणि प्रत्येकाने केली पाहिजे. मग ते कुठल्याही वयाचे असू, म्हणजे 70-75चे आजी आजोबा असो किंवा मग अगदी लहान मुलं असो, की एवढं बेसिक तर रोज झालंच पाहिजे, असं काही असू शकेल का? आता फर्स्ट ऑफ ऑल तर एक मेन म्हणू शकतो की आपण ऍक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. आता ऍक्टिव्ह राहणं म्हणजे काय की बाबा माझं फारसं बसणंच होत आहे. आता अंटिल अँड अनलेस आय हॅव सम इश्यू, म्हातारं कोणी किंवा काही इश्यू असेल तर ऑब्व्हियसली होणार आहे. मग त्यांना आपण ह्याच्यातनं अवॉइडच करू की जे ऍक्टिव्हच नाही, फिजिकल लिमिटेशन आहेत, जे अवॉइडच करावं लागतंय त्यांना आपण ह्याच्यातनं मिस करू. पण जे तुम्हाला बाकीचे पॉप्युलेशन आहे, दे शुड ट्राय टू ॲटलिस्ट अचीव्ह 10,000 स्टेप्स अ डे. तुम्ही 10,000 स्टेप्स अ डे आता बरेच यायला लागले. दॅट इज रिअली गुड इफ यू आर नॉट यूज टू इट. जर सवय नसेल तर नक्कीच सुरुवातीला 10,000 स्टेप्स सुरुवात करा आणि हळूहळू वाढवत जावा. काही एक बेसिक तुम्ही सूर्यनमस्कारही करू शकता. सूर्यनमस्कारमध्ये तुम्ही तसं बघायला गेलं तर तुमची फ्लेक्झिबिलिटी बरोबर स्ट्रेंथही टेस्ट होते. बरोबर. सो बेसिक सूर्यनमस्कार करा. किती केले पाहिजे? सुरुवात करा, काही एक 5-6 सुरुवात केली तरी चालेल. रोज एक वाढवा किंवा 2-3 दिवसानंतर एक वाढवत जावा. सो एक वॉकिंग म्हणाव आणि सूर्यनमस्कार म्हणाव आणि एक बेसिक स्क्वॉट्स, पुशअप, हे बॉडी वेट एक्सरसाइजेस तुम्ही रेग्युलर बेसिसवर अगदी 10-10, 15-15 रेपिटेशननी जरी सुरू केले ना तरी तुमचं ओव्हरऑल बॉडी स्ट्रेंथनिंग होणार आहे. सो सुरुवात करताना एक 5-6 सूर्यनमस्कार, स्क्वॉट्स 5-6 पुशअप्स, एक थोडंसं वॉकिंग 10,000 स्टेप्स दिवसभरात, किंवा जर ॲट अ स्ट्रेच करत असाल तर 2-3 हजार, जर सवय नसेल तर. सवय असेल तर थोडे अजून वाढवा. सो मी जसं म्हटलं तसं हे सगळे फिटनेसचे ॲस्पेक्ट कव्हर करणं तुम्हाला गरजेचं आहे. जर एका दिवसात तुम्हाला नाही करायचं तर तुम्ही आठवड्याभरात वाटून घ्या की आज मी फक्त अप्पर बॉडीचे काही एक्सरसाइजेस केले, आज मी लोअर बॉडीचे काही एक्सरसाइजेस केले, एक दिवस मी कार्डिओचे एक्सरसाइजेस केले. सो एक दिवस ब्रेक घ्या संडेला, 3 दिवस, म्हणजे आठवड्यातनं 2दा तिन्ही टाईपचे एक्सरसाइजेस होतील. पहिल्या दिवशी अपर बॉडी, दुसऱ्या दिवशी लोअर बॉडी, तिसऱ्या दिवशी कार्डिओ, परत चौथ्या दिवशी अपर बॉडी, 5व्या दिवशी लोअर बॉडी, 6व्या दिवशी कार्डिओ. हे असं सुरुवातीला फॉलो करत राहा. हळूहळू इंटेन्सिटी वाढवायची. आज मी समजा 5 सूर्यनमस्कार घालतोय, उद्या 6 घाला. आज मी समजा 10 पुशअप्स करतोय, उद्या 15 करा, 11 करा. जसं प्रत्येकाच्या जशी स्ट्रेंथ आहे त्यानुसार वाढवू शकता तुम्ही इंटेन्सिटी. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे हे सगळं करत असताना ना बोर होतं.
म्हणजे आपण परत परत त्याच मुद्द्यावरती येतो. कारण काय होतं माहिती का, मी का परत परत विचारतोय, कारण खूप इच्छा आहे. असं नाहीये की फिटनेस नको आहे, मला फिट व्हायचं आहे, मला कळतंय की मला 40 नंतर हे प्रॉब्लेम्स येऊ शकतात जर मी नाही झालो तर हाऊ कॅन आय मेक इट इंटरेस्टिंग, हे मी कसं थोडंसं रंजक बनवू शकतो. म्हणजे ह्याच्यात काही क्लुप्त्या आहेत का, काही गोष्टींनी ते जरासं रसरंजित करता येईल का, जेणेकरून ओके ठीक आहे. म्हणजे माझं असं होतं की मला माझ्या अगदी मित्राची जेव्हा मला तो शिव्या देणार हे बघितल्यानंतर की तू का नाही व्यायाम करतस बघ, तर ते जाणं होते. म्हणजे सगळं ठीक आहे बाबा, काही पैशाचा प्रॉब्लेम नाही, जायचा प्रॉब्लेम नाही, ट्रेनर चांगले आहेत, सगळं आहे, पण नको कुठंतरी होतं. सो हाऊ कॅन आय मेक इट इंटरेस्टिंग फॉर माय सेल्फ. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही जर इंटरेस्टिंग बघायला गेलं तर स्पोर्ट्स आहे. तुम्ही कुठल्याही स्पोर्ट्समध्ये स्वतःला एंगेज करू शकता. आता तसं बघायला गेलं तर रॅकेट स्पोर्ट्स जे आहेत ते तुमच्या फिटनेससाठी जास्त चांगले आहेत. किंवा फुटबॉल म्हणा, फुटबॉल जरा जास्त इंटेन्स होतो. जर तुम्हाला सवय नसेल तर ते तुमच्यासाठी धक्काबुक्की वगैरे जास्त इंटेन्स होऊ शकतं. सो रॅकेट स्पोर्ट्सनी सुरुवात करा. सुरुवातीला तुम्ही बॅडमिंटन, टेबल टेनिस ह्यांनी सुरुवात करू शकता, की ज्यांनी तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल. ते आपण काय ते त्याच्यात थोडं कॉम्पिटिशन वाढते मग, की बाबा एका पॉईंटसाठी आपण स्वतःला जास्त पुश करतो आणि एकट्याला करायचं नसतं, समोर अजून कुणीतरी असतं. बरोबर, ग्रुप असतो. किंवा मग आजकाल ग्रुप ट्रेनिंग यायला लागलेत, फंक्शनल ट्रेनिंग, की ज्याच्यात एन नंबर ऑफ एक्सरसाइजेस असतात. रोज तुम्हाला काहीतरी वेगवेगळं करायला मिळतं. त्याच्यात इक्विपमेंट्स पण आजकाल वेगवेगळे, मेडिसिन बॉल म्हणजे ते बॉलनी काही एक्सरसाइजेस असतात, काही रोपनी एक्सरसाइजेस असतात, काही टायरनी असतात. लोकांना कंटाळा काय येतो की बाबा मला रोज उठून तेच करावं लागतं. जर तुम्हाला रोज काहीतरी वेगवेगळं शिकायला मिळालं तर तुमचं माइंड कुठेतरी एंगेज होतंय, माइंड एंगेज होतंय, तर तो माझा वेळ कसा निघून जातो हे मला कळत नाहीये. सो आयदर तुम्ही कुठल्या तरी स्पोर्ट्समध्ये स्वतःला एंगेज करा, किंवा अशी ऍक्टिव्हिटी बघा की जिकडे तुम्हाला नेहमी काहीतरी वेगळं बघायला मिळेल, किंवा तुम्हाला काहीतरी वेगळं शिकायला मिळेल जर तुम्हाला बोर होत असेल तर. आणि आपल्याकडे ना बराचसा ऑडियन्स हा पेरेंट्सचा आहे. सो त्या पर्स्पेक्टिव्हने मला 2 प्रश्न आहेत की जे आता 40शीत 50शीत आहेत आणि त्यांची मुलं आहेत. सो त्या पेरेंट्सना प्रॉब्लेम असा की ती मुलं सांभाळायची आहेत, लहान आहेत मुलं, आणि त्याच्यातनं खूपच कमी वेळ मिळतोय. तर त्या पालकांना म्हणजे वडील पण असतील आणि आया पण असतील, सो त्यांनी काय एक्सरसाइज केला पाहिजे, हा पहिला प्रश्न. आणि दुसरं म्हणजे त्यांची जी मुलं लहान आहेत, आता 7-8 वर्षाची आहेत, आणि त्यांच्यातही आता ओबेसिटी हा प्रॉब्लेम चालू झालेला आहे ऑलरेडी. सो फूडबद्दल आपण बोललेलो, पण एक्सरसाइज पर्स्पेक्टिव्हनी काय केलं पाहिजे की जेणेकरून त्यांच्या हाईटला, बाकी कुठल्या ग्रोथला हॅम्पर पण नाही होणार. ओके, सो पेरेंट्सचं बघायला झालं ज्यांच्याकडे कमी वेळ आहे ते नक्कीच 10-15 मिनिटात पण इंटेन्स वर्कआउट करू शकतात त्यांच्यासाठी. आता बरेचशा लोकांना वाटतं की अरे माझ्याकडे 10 मिनिटं आहेत, 15 मिनिटं आहेत किंवा 20 मिनिटं आहेत, ह्याच्यात काय वर्कआउट होणार, माझे काय कॅलरीज बर्न होणार. पण तसं नाही. आता ह्याच्यात तुम्हाला माहिती असणारी व्यक्ती असणं गरजेचं आहे. आता एखाद्या ट्रेनरला ज्याला माहिती आहे तो तुमच्या 15 मिनिटात पण काही एक थोड्या जास्त कॅलरीज बर्न करून घेऊ शकतो, तुम्हाला जास्त इंटेन्स एक्सरसाइज देऊन. सो अशा वेळेस तुम्ही एखादी व्यक्ती अप्रोच करणं गरजेचं आहे की जो तुमच्या अर्धा तास किंवा 15-20 मिनिटात तुमच्या तेवढ्या जो काही तुमचा गोल आहे तो तुमचा अचीव्ह करून घेऊ शकतो. मग आता तुमच्याकडे 15-20 मिनिटं आहेत ना, म्हणजे काय ड्युरेशन कमी आहे ना, मग तुम्ही त्याच्यात इंटरव्हल्स वाढवा. की म्हणजे आता समजा मी सुरुवातीला 3 दिवस करतोय, तर नंतर 6 दिवस किंवा 7 दिवस. इंटरव्हल वाढला तरी तुम्हाला सेम रिझल्ट मिळणार आहे. का? कारण की तुमचे नंबर ऑफ डेज ऑफ वर्कआउट वाढलेले आहेत. सो 15-20 मिनिटातही तुम्ही, असं नाही की रिझल्ट मिळणार नाही, नक्कीच मिळणार आहे. आणि मग नंतर एक सुरुवात केली तर मग ती गोडी डेव्हलप होऊन मे बी तुम्हाला जास्त वेळ पण तुम्ही त्याच्यासाठी काढू शकता. सो असं नक्कीच नका करू की तुमच्याकडे 15-20 मिनिटं आहेत म्हणून ते अवॉइड करा. जर तुमच्याकडे कोणी नॉलेजेबल पर्सन आहे तर त्याला अप्रोच करा. दॅट पर्सन कॅन हेल्प यू टू अचीव्ह युअर गोल इन दॅट डेडिकेटेड टाईम ॲज वेल. दुसरी गोष्ट झाली लहान मुलांची. आता आपल्या इथे खूप मोठी मिथ आहे की लहान मुलांनी फिटनेस ॲक्टिव्हिटीमध्ये एंगेज झाले तर त्यांची हाईट वाढत नाही और त्यांना ग्रोथ होत नाही. सो ह्याच्या मागचं सायन्स हे आहे की तुमचे बोन्स जे आहेत ते बोन्सला एंडला ग्रोथ प्लेट असते. सो वाईल डुईंग एनी ॲक्टिव्हिटी इफ यू आर डॅमेजिंग दॅट, तर तुमचे बोन्स वाढणं थांबू शकतं. सो हे कुठेही होऊ शकतं, तुमच्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटीमध्ये पण होऊ शकतं और फिटनेस ॲक्टिव्हिटीमध्ये पण. सो येस, मुलांनी ॲक्टिव्हिटी अंडर ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्याला माहिती आहे, ज्याच्यामुळे त्यांना इंजुरी नाही होणार, ज्यामुळे त्यांची ग्रोथ थांबेल अशी इंजुरी नाही होणार,
हे लक्ष देणं गरजेचं आहे. सो डेफिनेटली लहान मुलांनी जेवढं लवकरात लवकर उलट चालू करतील तेवढं चांगलं आहे. सो तुम्हाला जर बेसिक फिटनेससाठी किंवा तुम्ही लहान मुलांना खेळायला वगैरे पण नक्कीच तुम्ही 5-6 वर्षापासून नक्कीच घालू शकता. त्याच्यात तुमचं बेसिक फिटनेस वगैरे करून घेतलं जातं, बॉडी वेट एक्सरसाइजेस म्हणा किंवा खेळण्यात नाही आजकाल आपल्या इथे बरेचसं डेव्हलपमेंट होतेच की तुमचे कार्डिओव्हॅस्क्युलर एंड्युरन्स, मस्क्युलर एंड्युरन्स ह्या सगळे तुमचे डेव्हलप होणार आहे. सो मुलांना जास्तीत जास्त ॲक्टिव्ह कसं ठेवता येईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. दिवसभरात ॲटलिस्ट त्यांचा 1 ते 1.5 तास तरी तुम्ही इन्व्हेस्ट केला पाहिजे फॉर फिजिकल ॲक्टिव्हिटी. आणि मग ती आजकाल फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे काय की बरेचसे पालक अशा ॲक्टिव्हिटीमध्ये घालतात की जिकडे शेकडो मुलं असतात आणि त्यांच्यासाठी मग ट्रेनर एकच असतो की मग तो शेकडो मुलांकडे काय लक्ष देणार आहे. सो तेवढं प्रायव्हेटली लक्ष दिलं गेलं पाहिजे की माझा मुलगा कसा परफॉर्म करतोय. तुम्हाला अर्ली साईन्स असतात की तुमच्या मुलामध्ये काय स्ट्रॉंग आहे, काय वीक आहे. सो जे काही तुमचे मूल जे आहे ते ॲक्टिव्हिटी करताय त्याचे तुम्हाला रिपोर्ट्स आले पाहिजेत की हा असा परफॉर्म करतोय, तसा परफॉर्म करतोय, इकडे स्कोप आहे किंवा इकडे त्याचे डिसेबिलिटीज आहेत, काय व्हॉट एव्हर इट इज. सो तेवढं पर्सनल लक्ष देणं गरजेचं आहे. आय फील टू अवॉइड दोज इंजुरीज ऑर नाही तर तू मगाशी आपण शूटच्या आधी जे बोलत होतो ते मला वाटतं इथे इंटरेस्टिंग वाटतं मला या कनेक्शनमध्ये की मसल मेमरीचा पार्ट आहे. जेवढ्या लहानपणी तुम्ही चालू कराल एक्सरसाइज, कारण आय डोंट रिमेंबर एक्सरसाइजिंग ॲट ऑल इन माय चाइल्डहुड. मला ते बोर व्हायचं त्यामुळे ते आणि खेळायला लांब होतं, म्हणजे खेळायला जायची इच्छा होती पण ते सगळ्या गोष्टी लांब होत्या त्यामुळे केलं नाही. आणि त्यामुळे मला आता माझ्या मसलला मोल्ड करायला एक्सरसाइज टुवर्ड्स खूप त्रास होतो, म्हणजे ते आता फारच कष्ट पडतात. ते मे बी फरक पडू शकेल. कसं आहे आता मसल मेमरी, जसं मी मगाशी एक्झाम्पल सांगितलं की तुम्ही एखाद्या नवीन एरियात जाताय तर तुम्हाला ते सवयच नाही तिकडे जायची, पण एखाद्या तुम्हाला माहीत असलेल्या एरियात जाताय तर तुम्ही इझिली पोहोचताय. सो सेम गोज विथ युअर मसल मेमरी. जर शरीराला सवय आहे त्या एक्सरसाइजेसची वर्षानुवर्ष तर तुम्हाला रिझल्ट फास्ट मिळणार आहेत. सो आजकाल आपण बरेचसे ट्रान्सफॉर्मेशन बघतो मोठमोठ्या सेलिब्रिटीजचे ज्यांना सवय आहे त्यांचे फास्ट ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतात कारण की त्यांचा बेस जो आहे तो स्ट्रॉंग आहे, आधीपासून ते वर्कआउट करत आलेले आहेत. सो त्यामुळे त्यांना तेवढे फास्ट रिझल्ट्स मिळू शकतात. सो येस, इट इज सायंटिफिकली प्रूव्हन की जर तुमचं आधीपासून सवय असेल वर्कआउटची तर तुमची मसल मेमरी स्ट्रॉंग असते आणि तुम्हाला फास्ट रिझल्ट्स मिळू शकतात. बापरे. आणि अजून एक एक्सरसाइज मधला त्यातल्या त्यात कंटाळवाणा वाटणारा पार्ट ते म्हणजे आपण 3 टप्प्यात करतो ना. सुरुवातीला वॉर्मअप करतो, मग मेन एक्सरसाइज करतो आणि नंतर स्ट्रेचिंग करतो. तर वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग कुठल्याही व्यायामाच्या आधी किती महत्वाचं आहे? सो आता वॉर्मअप बघायला गेलं तर त्याचं सायंटिफिकली इम्पॉर्टन्स काय आहे की तुम्ही कुठली ॲक्टिव्हिटी करताय त्याच्या नावातच आहे. वॉर्मअप म्हणजे काय, शरीरांना तुम्ही वॉर्म करताय म्हणजे काय, त्यांना उठवताय. जेव्हा तुम्ही बसलेले आहात किंवा काही नॉर्मल लाईफस्टाईलमध्ये आहात तेव्हा तुमचे मसल सिडेंटरी आहेत, ते रेडी नाही आहेत. जेव्हा तुम्ही वॉर्मअप करताय तेव्हा ते शरीर तिकडे ब्लड फ्लो सुरू करताय, ब्लड फ्लो वाढवते, म्हणजे ते काय, ते मसल्स आर गेटिंग रेडी फॉर द ॲक्टिव्हिटी. सो टू अवॉइड इंजुरीज वॉर्मअप इज नेसेसरी. वर्कआउट झाल्यानंतर स्ट्रेचिंग पण करणं गरजेचं आहे कारण की जसं मी म्हटलं तुम्हाला की जेव्हा तुम्ही एक्सरसाइजेस करताय तेव्हा मसल फायबर्स एंगेज होत आहेत. सो टू मेक शुअर की परत एलॉंगेट होतील ते तुम्ही स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे. ब्लड फ्लो वाढवण्यासाठी स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे. अदरवाईज मग तुमचा ब्लड फ्लो कमी झाला तर तिकडे न्यूट्रिएंट्स कमी जाणार, इंजुरीचे चान्सेस वाढणार, और तुम्हाला पेन जास्त, सोअरनेस जास्त असू शकतो. सोअरनेस म्हणजे काय की तिकडे इन्फ्लमेशन म्हणजे काय, सूज येणं. तिकडे सूज केव्हा येते की म्हणजे ब्लड फ्लो जास्त झालेला आहे. सो तेव्हा तुम्ही स्ट्रेचिंग केलं तर ते नॉर्मल होऊ शकतं, पेन थोडं कमी रेस्ट्रिक्ट करू शकता तुम्ही सोअरनेस. वाव. मला आणि एक दुसरं एक टिपिकल पडणारा प्रश्न म्हणजे आपण 10-15 मिनटं ज्यांच्याकडे आहेत त्याच्यासाठी बोललो, पण दुसरं एक होतं की आता वर्क फ्रॉम होम हायब्रिड सिच्युएशन झाली बऱ्याच जणांना. सो आठवड्यातले 3 दिवस 2 दिवस जायचं ऑफिसला आणि मग सकाळी 6-7ला उठून जावं लागतं, तेव्हा शक्यच नाही 5ला उठून एक्सरसाइज करणं. तर फक्त आठवड्यातले 3च दिवस एक्सरसाइज केला तरी चालू शकतं का? नक्कीच. असं काही नाही ना की 7. आता माझ्याकडे क्लायंट्स आहेत जे आठवड्यातले 2 दिवस पण वर्कआउट करतायत. सुरुवातीला तुम्ही 1 दिवसानी पण सुरुवात करा, काही न करण्यापेक्षा 1 दिवस केलेलं कधी पण चांगलं आहे, बरोबर. सो सुरुवात करताना 1 दिवसांनी करा, 2 दिवसांनी करा, 3 दिवसांनी करा. माझ्या इकडे क्लायंट आहेत जे वर्षानुवर्ष 3 दिवसच करतायत पण तरी त्यांना रिझल्ट मिळत आहेत. पण मग ते 3 दिवसात मी त्यांचे जरा ॲक्टिव्हिटी जास्त तेवढी करून घेतो.
सो असं नाही की सुरुवातीला आपण हळूहळू. येस. सो नक्कीच तुम्ही 3 दिवसात पण तुम्हाला रिझल्ट मिळू शकतात. आणि दुसरं असं म्हणजे की एक झालं की फ्रिक्वेन्सी आणि दुसरं म्हणजे टायमिंग. असं काही असतं का की सकाळच्या वेळेत केला तरच एक्सरसाइज चांगला, अंगाला लागतं वगैरे असं काहीतरी. रात्री केलं तर त्रासदायक, किंवा रात्री करताना काही वेगळ्या काळजी घ्यायच्या असतात का? नाही, असं काही नाही. पण आता युजली काही जणांना नॅचरली असतं असं की काहींना सकाळी जमतो, काहींना संध्याकाळी जमतो. दॅट डिफर्स फ्रॉम बॉडी टू बॉडी, पर्सन टू पर्सन, की एखाद्याची बॉडी कुठल्या वेळी जास्त ॲक्टिव्ह असते. हे तुमच्या लाईफस्टाईलवर आणि पर्सन टू पर्सन डिफर करतं. की आता मी स्वतः पर्सनली बघायला गेलं तर मला वर्कआउटच्या आधी 2-3 मील्स घ्यावे लागतात, मग मी वर्कआउट करतो. त्याशिवाय मला प्रॉपर वाटत नाही. काही जण असे असतात की ज्यांना संध्याकाळी वर्कआउट करायला जास्त एनर्जेटिक वाटत नाही, सकाळी केलं की जास्त फ्रेश वाटतं. सो दॅट आय फील तुम्ही स्वतः पर्सन टू पर्सन मॅटर करतं ते. आणि असं नाही की सकाळी केलं तर जास्त रिझल्ट मिळणार आहे किंवा संध्याकाळी केलं तर जास्त रिझल्ट मिळणार आहे. तुमचं फुल पोटेन्शियल कधी आहे हे तुम्हालाच कळणार आहे, आणि जेव्हा तुमचं फुल पोटेन्शियल आहे तेव्हा तुम्ही करू शकता. अजून एक हे होतं, सॉरी मला आता मी सुचत चालले ते की हे 10,000 स्टेप्स वगैरे असतं ना. सो त्या टायमिंगवरच आठवलं की मला काय होत होतं की मला दिवसभर अजिबात वेळ नाही मिळायचा. तर रात्री जेवल्यानंतर मग मी चालत सुटायचो आणि मग 10,000 स्टेप्स करायचो. आणि त्यांनी मला जरासा थकवायला लागला, त्रास व्हायला लागला, सकाळी रात्री झोप पूर्ण व्हायची नाही, अंग दुखायला लागलं. सो असं काही असतं का की बाबा ॲट अ स्ट्रेच 10,000 स्टेप्स वगैरे नाही केल्या पाहिजेत? तुम्हाला जर सवय असेल तर तुम्ही एक ॲट अ स्ट्रेच 20,000 केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. इट इज गोइंग टू डिफर फ्रॉम पर्सन टू पर्सन. तर सवय नाही आणि मी सुरुवातीलाच 5,000 केलं तरी पण मला दुखू शकतं. ओके. कुठल्याही गोष्टीत तुम्ही ग्रॅज्युअली इंटेन्सिटी वाढवणं गरजेचं आहे. अगदीच 10व्या पायरीवर नाही चढायचं. 1, 2, 3, 4 असं चढत जायचं आहे. डायरेक्ट तुम्ही कुठेही जम्प केलं तर ते तुम्हाला त्रासच होणार आहे. त्यामुळे जर आता एकदम 10,000 स्टेप्सचं गोल आहे आणि मी आता काहीच करत नाहीये, तर मी आता सकाळी 10,000 सकाळी 2,000 केले, दुपारी जेवणानंतर गेलो, परत संध्याकाळी गेलो आणि दिवसाचा एंडचा काउंट मी 10,000 ठेवलाय. हे बघणं महत्वाचं आहे. ओव्हरऑल कॅलरी मॅटर करतात. तुम्ही एका दिवसभरात किती घेतल्यात और एका वेळेत किती बर्न केल्यात हे मॅटर करत नाही. ओव्हरऑल तुम्ही किती बर्न केलंय, ओव्हरऑल किती खाल्लंय हे मॅटर करतं. एक लक्षात ठेवा, तुमचा एक्सरसाइज हा तुमच्या दिवसभरातल्या कॅलरीज मधला फक्त 5% बर्न करतो आपण. बाकीच्या ज्या काही आपण कॅलरीज बर्न करतो त्या डेली ॲक्टिव्हिटीज म्हणावं किंवा डायजेशन म्हणावं किंवा बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करणं, ह्याच्यात सगळी तुमची बॉडी कॅलरीज बर्न करते. पण हे जे काही आहे ह्याला म्हणतात तुमचा बेसल मेटाबॉलिक रेट, की म्हणजे जे तुमचे बेसिक ॲक्टिव्हिटीज आहेत शरीराच्या, जरी मी बसलोय झोपलोय तरी काहीतरी ॲक्टिव्हिटीज चालू आहे, तिकडे तुम्हाला काही शरीर चार्ज नाही करत आहे आपण टाईप सी लावून. तिकडे आपण कॅलरीज घेतोय आणि त्यांनी आपली बॉडी परफॉर्म करते. सो जेव्हा पण तुमचा BMR वाढतो तेव्हा तुमच्या कॅलरीज बर्न होतात. BMR केव्हा वाढतो? जेव्हा तुमचं मसल मास वाढतं. मसल मास केव्हा वाढणार आहे? स्ट्रेंथ ट्रेनिंगनी, एक्सरसाइजेसनी. सो येस, जरी एक्सरसाइज तुमचं जास्त कॅलरी दिवसभरातल्या बर्न करत नसला तरी दिवसभरातल्या कॅलरीज बर्न करण्यासाठी एक्सरसाइज हेल्प करणार आहे. वा, ग्रेट. सगळ्यात हॉट टॉपिक जो आत्ता 2-3 रिपोर्ट्समुळे जो दंगा झाला ते सगळा, तो म्हणजे प्रोटीन पावडरचा. की प्रोटीन पावडर नक्की गरजेची आहे का आणि किती प्रमाणात आहे, किंवा ते ट्रेनिंग पर्पजमध्ये काय घेतं आणि कोणासाठी गरजेची आहे, कितपत गरजेची आहे, त्याचे काय फायदे तोटे काय? अरे आता मी सुरुवातीला जसं सांगितलं की प्रोटीनचं काहीतरी एक काम आहे शरीरात. मसल रिकव्हरी आहे किंवा हॉर्मोन्स बनवणं जे आहे ते प्रोटीन तुमचं काम करणार आहे. सो सुरुवातीला मी जर ॲक्टिव्हिटी करतोय किंवा ॲक्टिव्हिटी करत नाही आहे तर फारसं प्रोटीनची गरज नाही आहे. तुम्ही जर ॲक्टिव्हिटी करत नसाल तर बेसिक जेवणातनं प्रोटीन घ्या. तुम्ही डाळ खा किंवा तुम्ही अंडी खा, चिकन खा किंवा पनीर खा, टोफू खा, स्प्राउट्स खा, अवोकाडो खा. ह्याच्यातनं तुम्हाला बेसिक तुमच्या दोन्ही मीलमध्ये तुम्ही बेसिक प्रोटीन इन्क्लूड केलं तरी ते चालणार आहे. अनटिल अँड अनलेस तुम्हाला काही इंजुरी आहे की जी भरून काढायची आहे किंवा डॉक्टरने सांगितलं की ह्या स्पेसिफिक इंजुरीसाठी तुम्हाला प्रोटीन घ्यायचं आहे किंवा बेबी प्रेग्नंट असाल, प्रेग्नंट वुमन्सला प्रोटीन घ्यायला सांगतात. सो अनटिल अँड अनलेस तुम्हाला काही स्पेशल सिच्युएशन आहे, तुम्हाला बेसिक डाएटमध्ये तुम्ही बेसिक तुमचं प्रोटीन इन्व्हॉल्व करू शकता की जे मी आत्ता सांगितलं ते. अदरवाईज तुम्ही जर ॲक्टिव्हिटी करत असाल तर मग थोडं प्रोटीन वाढवणं गरजेचं आहे. जर तुमचं गोल आहे
फास्ट रिझल्ट्स मिळवणं और स्मार्ट रिझल्ट्स मिळवणं, तर मग थोडं एक जेवणात तुम्ही प्रोटीन इन्क्लूड करा. मी म्हणत नाही पावडर घ्या, जेवणात तुम्ही इन्क्लूड केलं, अंडी खाल्ली किंवा काय पनीर घ्या किंवा अवोकाडो, सोयाबीन, हे तुम्ही जर प्रत्येक जेवणात इन्क्लूड करताय, ब्रेकफास्ट, लंच, मिड इव्हनिंग आणि डिनर, तुमच्या बॉडीची प्रोटीन इंटेकची मी तुम्हाला सांगतो काय जे व्हॅल्यूज. सो बेसिक जर तुम्ही सिडेंटरी असाल तर तुम्हाला मे बी युअर वेट इन टू 0.5 to 1, 0.5 to 7.5, सॉरी 0.5 to 0.75 एवढी गरज आहे. तेवढं ॲक्च्युली आपल्या इथे लोक तेवढं पण घेत नाहीच का आपण, पण तेवढं घेतलं तरी तुम्हाला असं फारसं काही तुमचा फॅट गेन होणार नाहीये. जर तुम्ही ॲक्टिव्हिटीमध्ये स्वतःला एंगेज करताय तर युअर बॉडी वेट into 1 or 1.5 एवढं तुम्ही घेणं रेकमेंडेड आहे. आणि जर तुम्ही खूपच एक्स्ट्रा स्वतःला एंगेज करत असाल तर मग काही जण 1.75 to 2 into युअर बॉडी वेट एवढं घेतात. पण आता एवढं तुम्हाला घेणं गरजेचं आहे की नाही हे तुम्हाला तुमचा डॉक्टर किंवा जो ट्रेनर आहे तोच तुम्हाला सांगेल. दॅट इज गोइंग टू डिपेंड ऑन युअर ॲक्टिव्हिटी, युअर गोल, तुमची करंट जी सिच्युएशन आहे त्याच्यावरती डिपेंड करणार आहे. सो स्वतःहून कुठलीही गोष्ट चालू करण्यापेक्षा आय वुड सजेस्ट कोणाला तरी ते रेकमेंड करून, आणि कुठलं घ्यायचं हे पण आता आजकाल बरेचसे पायरसी वगैरे व्हायला लागलेली आहे. आणि ते इतक्या आता सगळ्यात ज्याच्याबद्दल शार्दूल म्हटलं की ज्या इंडियन मार्केटमध्ये मिळतात त्यात प्रोटीनही नसतं, त्यात इतरच गोष्टी तुम्हाला भुसावरून देतात. आता प्रोटीन केव्हा पिक्चरमध्ये येतं की बाबा मी घरचं जेवण घेतोय, पण घरच्या जेवणातलं मोस्टली तुम्ही जर बघायला गेलं तर काही असे सोर्सेस असतात की ज्याच्यातनं फक्त प्रोटीन नाही जात, कार्ब्स आणि फॅट्स पण जातात. मग जर मला वजन कमी करायचं असेल तर मग तेव्हा माझा कॅलरी काउंट वाढतो. सो मग जेव्हा तुम्ही त्यावेळेस फक्त प्रोटीन पावडर घेतली तर तुम्हाला फक्त प्रोटीन मिळणार, त्याच्यातनं कार्ब्स आणि फॅट्स जाणार नाहीत. सो तुमचा कॅलरी काउंट कमी झाला. सो अंटिल अँड अनलेस तुमचा फॅट लॉस हे गोल आहे, एक्स्ट्रीम फॅट लॉस, तुम्ही नॉर्मल जेवणातनं प्रोटीन घेऊ शकता. म्हणजे पावडरकडे जायची गरज नाही की बाबा तुम्ही अगदीच ॲथलीट वगैरे नाही आहात, बेसिक लाईफस्टाईल जगताय, बेसिक वर्कआउट करताय, जेवणात प्रोटीन इन्क्लूड करा, दॅट्स ऑल. पण जर तुम्हाला एक्स्ट्रीम फॅट लॉस करायचा आहे किंवा तुमची ॲक्टिव्हिटी जास्त हेक्टिक आहे तर मग यू कॅन स्विच टू प्रोटीन. दॅट वॉज ऑल्सो यू शुड रेकमेंड समवन. प्रोटीनची रिक्वायरमेंट सांगितली, पण दुसरी गोष्ट असं नाही करू शकत की तुम्ही सगळंच प्रोटीन एका वेळेस घेतलं. युअर बॉडी कॅन ॲब्झॉर्ब अप टू 24 to 25 grams in 2 to 3 hours ऑफ टाइम स्पॅन. ओके, त्याच्यावरती तुम्ही जे काही टाकाल ते तुमचं फॅटमध्ये कन्वर्ट होणार आहे. आता उद्या जाऊन कोण म्हणलं की बाबा माझं वजन आहे 75 किलो, मला सांगितलंय 75 ग्रॅम प्रोटीन गेलं, तो सकाळीच 75 ग्रॅम झालं माझं काम, असं नाही. मग ते 20-25 ग्रॅम ॲब्झॉर्ब होईल, त्याच्या पुढचं सगळं फॅटमध्ये जाणार आहे. त्यामुळे मी असं नाही करू शकत की माझं दुपारचं प्रोटीन स्किप झालंय, मी संध्याकाळी घेतलंय, डोस नाहीये तो औषध, बिर्याणी मागवल्या आणि बिर्याणी मारतोय. सो ते तुम्हाला मिनिमम 20 ते 25 ग्राम हे 3 ते 4 मील्समध्ये घ्यायचं आहे तुम्हाला. जर तुमचे समवेअर अराउंड 100 ग्राम असेल तर. सो जी काय तुमची रिक्वायरमेंट आहे, 50 ग्राम असेल तर ते 4 मध्ये डिवाइड करा, 60 ग्राम असेल तर ती 3 ते 4, तुम्ही जेवढे मील्स घेऊ शकता तेवढ्यामध्ये ते डिवाइड करा. पण इट शुड नॉट एक्सीड मोर दॅन 25 grams ऑफ प्रोटीन पर मील. आता 25 grams ऑफ प्रोटीन म्हणजे काय की तुम्ही समजा 25 ग्राम चिकन घेतलं तर त्याच्यातनं 25 ग्राम प्रोटीन नाही मिळणार आहे. 100 ग्राममधनं तुम्हाला 25 ग्राम प्रोटीन मिळतं. ओके, सो तसं तुम्हाला ते मग डिवाइड करणं गरजेचं आहे. मला सगळे लॉजिक्स कळतात. मला असं लक्षात आलं की मी आज दिवसभरात काहीच प्रोटीन नाही झालं म्हणून एकाच वेळेला बसून हाफ तंदुरी खाणं चुकीचं आहे. मी हे करतो, म्हणजे मला माहितीये जर आज दिवसभरात दुपारी काही प्रोटीन नाही खाल्लंय तर मग मी संध्याकाळी जास्त प्रोटीन खातो आणि जे काही मग ते अल्टिमेटली त्याच्या पुढचं फॅटमध्ये. आणि तसं बघायला गेलं तर प्रत्येकाची बॉडी अप टू 25 grams नाही ॲब्झॉर्ब करू शकत. डिपेंड्स ऑन पर्सन टू पर्सन तुमचा वर्कआउट. जास्त पण करू शकतो. जे स्टेरॉइड्सवर असतात ते 25हून जास्त ॲब्झॉर्ब करू शकतात. आपण नॅचरल लोकांबद्दल बोलतो. सो एका वेळेस टाकून ते काहीच उपयोग नाही, तर अल्टिमेटली तुमचं फॅट वाढणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या दिवशी वर्कआउट नाही करता येत त्या दिवशी प्रोटीन घेतलं आणि त्याचा काही उपयोगच नाही, मग त्या दिवशी मग ते परत फॅटमध्ये जाणार. सो ज्या दिवशी गरज नाही त्या दिवशी पण प्रोटीन घेणं गरजेचं नाहीये. थँक्यू सो मच.
खूप दिवसांपासून फिटनेसचा एपिसोड करायचा होता आणि म्हणजे जसा व्यायाम करणं आम्ही प्रोक्रॅस्टिनेट करत होतो तसा तो हा एपिसोड झाला. पण खूप बरं वाटतंय का तर एक बेसिक गणित कळलंय त्यातलं. म्हणजे बऱ्याच लोकांना म्हणजे खूप लोक अग्री पण करतील यासोबत की एक उगाच प्रेशर वाटतं व्यायाम करण्याचं की आत्ता काहीतरी जाऊन ऍक्टिव्हिटी करायची आहे, स्वतःला ऍक्टिव्हली एंगेज करायचं आहे. तर तितकं दडपण न घेता जे मला सुटेबल आहे त्या पद्धतीनं स्वतःला फक्त रोज उठून फक्त मोटिवेट करून पुश करायचं आणि करायचं, पण रोजच्या रोज करायचं हे महत्वाचं आहे. ॲब्सोल्युटली. म्हणजे मला ते 10,000 स्टेप्स अ डे म्हणजे 10,000 स्टेप्स रोज आणि एक किमान 15 ते 20 मिनिटाचा एक एक्सरसाइज हे मला वाटतं की अचिव्हेबल आहे, हे मी करू शकतो आणि हे आयुष्यभर करू शकतो. म्हणजे असं नाही आहे की बाबा आत्ता आहे तरच करू शकतो आणि ठीक आहे नाही जमत तर आठवड्यातलं 3 दिवस तरी 3 दिवस तरी मी मला म्हटलं आता- तसं 2 दिवस पण इनफ आहे. मला ते अचिव्हेबल वाटलं नाही. मला व्हायचं का एक्सरसाइजच्या बाबतीत किंवा हे कुठेतरी नाही हे मेरे को उस गली में जानायचं नाही असं व्हायचं माझं ते. तर येस, थँक्यू सो मच. तुम्हाला Thank you, आजचा thank एपिसोड you. कसा वाटला नक्की कळवा. प्लीज सबस्क्राईब करा आणि आणखीन असे कोणते एपिसोड तुम्हाला बघायला आवडतील तेही कॉमेंट्समध्ये सांगा. येस, थँक्यू थँक्यू सो मच फॉर हॅव्हिंग मी ओव्हर हिअर. थँक्यू. थँक्यू. धन्यवाद. धन्यवाद. लो बसावा. लो बसावा.